आता सांगा पेटीकडे इकडे जायचं स्टार्ट करू. नमस्कार. मी सौ स्मिता सुनील ओहाळ, निवृत्त शिक्षिका, सुशीलाबाई वीरकर हायस्कूल, पुणे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील अण्णाभाऊ साठे यांच्या महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया या कवितेचा अभ्यास केला. आपण या कवितेची 2 कडवी अभ्यासली. काल आपण शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य प्रवास, त्यांनी लिहिलेली विविध साहित्याची माहिती करून घेतली होती, आठवतंय ना? तसेच महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या काव्याचा परिचय सुद्धा आपण करून घेतला होता. कालचा पाठ आठवा बरं सगळ्यांनी. काल आपण पाहिले की या पोवाड्यातून अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जे शिलेदार होते त्यांना स्फूर्ती देण्याचं कार्य केलं होतं. या पोवाड्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील शिलेदार प्रेरित झाले आणि त्यांनी स्वतःला या चळवळीत झोकून घेतलं होतं. कालचा काव्याचा परिचय तुम्हाला आठवत असेल तर हे सगळं मी तुम्हाला काल सांगितलं होतं. तसंच काल आपण या पोवाड्याची 2 कडवी अभ्यासली. त्याचा भावार्थ सुद्धा आपण समजून घेतला होता. महाराष्ट्र भूमीचे वर्णन, निसर्गाचे वर्णन, महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेचे वर्णन करताना त्यांनी संत, शाहीर, राजे महाराजे, वीर महारथी आणि शिवरायांचं वर्णन सुंदर आणि आपल्या ओघवत्या लोकभाषेत केले होते. हे आपण पाहिले आणि त्याचा आस्वादही आपण घेतला. आठवतं का? महाराष्ट्राचा गौरव ऐकताना आपल्याही मनात वीरवृत्ती जागृत झाली होती. त्यांनी केलेले आव्हान ऐकून आपणही आपल्या या महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं असं आपल्याला वाटू लागलं आहे, बरोबर ना? आज आपण पोवाड्याची पुढची 2 कडवी अभ्यासणार आहोत. तसेच या काव्य विभागातील मूल्यमापन कृतीचा अभ्यास आपण आज या पाठात पाहणार आहोत आणि पीपीटीच्या माध्यमातून या काव्याची पुढची जी 2 कडवी आहेत ती आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण या पोवाड्याची जी 2 कडवी अभ्यासली होती ती सुद्धा आपल्या समोर आहेत. बघा बरं, आठवतायत का? कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, गडपुढे पोवाडे गाती पुष्वी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया घेतला होता. आज आपण या पोवाड्याची जी पुढची 2 कडवी आहेत ती आपण पाहणार आहोत. प्रथम
आपण या दोन्ही कडव्याचं अगोदर वाचन करणार आहोत आणि नंतर मी त्याचा भावार्थ तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा, लक्ष द्या. तुमच्या पाठ्यपुस्तकातली जी पोवाड्याची पुढची 2 कडवी आहेत ती तुम्ही पहा. मी त्याचं वाचन करते आहे. पहा पर्व पातले आजचे, पहा पर्व पातले आजचे, संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे, सांधूया खंड की त्याचे, या सत्यास्तव मैदानी, चिंग फुंकाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. धर ध्वजा करी ऐक्याची, मनीषाची महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रा सव लढण्याची, उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. आता आपण या ओळींचा भावार्थ बघणार आहोत. तिसऱ्या कडवं जे आहे, या तिसऱ्या कडव्यात कवी काय म्हणतात बघा. पहा पर्व पातले आजचे, संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे. आज संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी, म्हणजेच ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपण हातात कंकण बांधून, प्रतिज्ञा करून, शपथ घेऊन खरोखरच सज्ज झालो आहोत असं कवी म्हणतायत. पहा पर्व पातले आजचे. पर्व म्हणजे काय? विशिष्ट कालखंड, आणि पातले म्हणजे सुरू झालेले आहे. कोणते पर्व सुरू झालेले आहे? संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्याचं, संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्याचं पर्व कालखंड सुरू झालेला आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय? करी कंकण बांधून साचे. करी म्हणजे हातात, हातामध्ये आपल्याला काय करायचंय? कंकण बांधायचे. हातात कंकण बांधणे म्हणजे एखादी प्रतिज्ञा घेणे किंवा शपथ घेणे. तर असं हातात कंकण बांधून आपल्याला शपथ घ्यायची आहे आणि प्रतिज्ञा करायची आहे. आणि त्यासाठी साचे पर्वत उलथून यत्नाचे, सांधू या खंड की त्याचे. काय करायचे आपल्याला? खरोखरच या कामासाठी आपण सज्ज झालेले आहोत आणि म्हणून आपण काय करणार आहोत? प्रयत्नांचे पर्वत उलथून, म्हणजेच प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपण महाराष्ट्राचे खंड, खंड म्हणजे तुकडे, जोडून तो एक संघ करूया. सांधूया म्हणजे काय? सांधूया म्हणजे आपण तो एक संघ करूया. सांधू म्हणजे जोडू. काय म्हणतायत कवी बघा. प्रयत्नांचे पर्वत उलथून, म्हणजेच प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपण महाराष्ट्राचे खंड म्हणजे तुकडे जोडून तो एक संघ करूया, असं आव्हान ते जनमानसाला करतायत. आणि तो अखंड राखूया असंही ते म्हणतात. या सत्यासाठी, म्हणजेच या सत्याच्या लढ्याचे आता रणशिंग फुंकले आहे असं ते म्हणतायत. काय म्हणतायत ते? या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, म्हणजे या सत्याच्या लढ्याचं आता रणशिंग आपण फुंकले आहे. रणशिंग फुंकले आहे म्हणजे आपण लढा देण्याला काय झालेलो आहोत? सुरुवात केलेली आहे किंवा तयार झालेलो आहोत. आणि म्हणून यासाठी तू काय कर? महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. म्हणजे काय कर म्हणतात ते? की यासाठी तूही तुझा जीव, तुझी काया, शरीर या महाराष्ट्राला अर्पण कर असं कवी आवाहन करतायत. महाराष्ट्राच्या एकसंघेसाठी, एकसंघ महाराष्ट्र व्हावा म्हणून महाराष्ट्राच्या एकसंघेसाठी उचललेला या लोकजागृतीच्या लढ्यात तू सामील हो असं सुद्धा कवी आपल्याला सांगतायत. या काव्यपंक्तीतून कवीची तळमळ आणि त्यांचं महाराष्ट्रावर असलेलं प्रेम आपल्याला दिसून येतं. पुढचं जे कडवं आहे ते बघूया आता आपण.
धर ध्वजा करी ऐक्याची, म्हणजे काय, पुढच्या कडव्यात ते काय म्हणतायत, कर ध्वजा करी ऐक्याची, मनीषा जी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. काय म्हणतायत ते, संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी ऐक्याचा, ऐक्य म्हणजे एकी, एकजूट, त्या ऐक्याचा ध्वज हातात धर असं ते सांगतायत. कर ध्वजा करी ऐक्याची, मनीषा जी महाराष्ट्राची. काय मनीषा आहे महाराष्ट्राची, एकत्र होण्याची, बरोबर की नाही. संयुक्त महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी हा ऐक्याचा, हा एकजुटीचा ध्वज हातात धर असं ते विनंती करतायत. आणि पुढे ते काय म्हणतायत की पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. म्हणजे काय, तर तुझी पोलादासारखी कणखर पावलं, पोलाद लोखंड, लोखंडचं कणखर असतं की नाही लोखंड, तर तशी पोलादासारखी तुझी जी पावलं आहेत, कणखर अशी जी तुझी पावलं आहेत, ती हिमतीने आणि जिद्दीने पुढे पडू देत असं कवी सांगतायत. पुढे ते म्हणतात, घे आण स्वातंत्र्याची, घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. काय म्हणतायत ते की घे आण स्वातंत्र्याची, आण शपथ, आण म्हणजे काय, शपथ. तर या महाराष्ट्राच्या एकसंघासाठी लढा देताना स्वातंत्र्याची शपथ घे असं ते सांगतायत. मातृभूमीच्या, आपल्या या जन्मभूमीच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी सिद्ध हो, बलिदान दे असं ते सांगतायत. बघा कवीची कल्पना काय आहे ते, की पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. म्हणजे काय म्हणतायत ते, की तुझी ही पोलादासारखी कणखर पावलं हिमतीने आणि जिद्दीने पुढे टाक. कोणासाठी, महाराष्ट्रासाठी. आणि पुढे ते काय म्हणतायत, महाराष्ट्राच्या एकसंघासाठी लढा देताना स्वातंत्र्याची शपथ घे, घे आण स्वातंत्र्याची असं ते म्हणतायत. या मातृभूमीच्या, या जन्मभूमीच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी तू सिद्ध हो, बलिदान दे. आणि पुढे ते म्हणतायत की तुझा जीव, तुझी काया या महाराष्ट्रासाठी ओवाळून टाक असे आव्हान ते चळवळीत भाग घेतलेल्या जनसामान्य माणसांना करतायत. किती सुंदर कल्पना बघा त्यांनी, आणि किती सुंदर वर्णन त्यांनी त्यासाठी केलेलं आहे की काय काय करायला पाहिजे, काय आव्हान त्यांनी या कवितेतून आपल्याला केलेलं आहे. आले लक्षात. म्हणजेच महाराष्ट्राविषयीचं प्रेम, त्यांची तळमळ, संयुक्त महाराष्ट्र साकार करण्यासाठी त्यांनी लोकमानसाला घातलेली एकतेची साध आपल्या मनाला या पोवाड्यातून भिडते. एकजूट भक्कम राहिली पाहिजे असं त्यांना मनापासून वाटतं, आणि म्हणून एकजुटीने राहा असा सुद्धा आव्हान ते या पोवाड्यातून आपल्याला करताना दिसतात. अशा तऱ्हेने वीररसाने भरलेला हा पोवाडा, यात पराक्रम, शौर्य, धाडस, लढाऊ वृत्ती, एकतेची साथ आणि पहिल्या दोन कडव्यांमध्ये आपण पाहिलेलं महाराष्ट्राचा अभिमान वाटणारं महाराष्ट्राचं वर्णन, यामुळे आपलाही ऊर अभिमानाने भरून येतोय. वीरवृत्ती जागृत करणाऱ्या या शब्दांमुळे आपल्याला स्फुरण चढते, अंगी उत्साह संचारतो, रोमरोमात शौर्य, धाडस, पराक्रम गाजवण्याची इच्छा आपल्याला होते. इतकं सुंदर असं हे काव्य, कवन आपण त्याला म्हणू, शाहिरी काव्याला कवन असं आपण म्हणतो, असं हे सुंदर काव्य आपल्याला सुद्धा अंगामध्ये वीरवृत्ती, धाडस, शौर्य निर्माण करण्याची ताकद या पोवाड्यामध्ये होती. आणि म्हणूनच काय झालं होतं की महाराष्ट्र एकसंघासाठी लढा देणारे जे वीर होते किंवा या चळवळीत भाग घेणारे जी जनसामान्य जनता होती, यांनी आपलं सर्वस्व या कामासाठी, या कार्यासाठी
वाहून दिलं होतं. अशा प्रकारे या शाहिरी कवनातून जनतेची अस्मिता चेतवण्याचं कार्य अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. पुन्हा पुन्हा ही कविता आपल्याला वाचावीशी वाटते. अर्थात ती वाचल्यानंतर आपल्याला आपला सुद्धा ऊर भरून येतो आणि अभिमानाने आपल्याला असं वाटायला लागतं की अरे, मी या महाराष्ट्राचा एक काय आहे, नागरिक आहे आणि म्हणून या महाराष्ट्रासाठी आपणही आता काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे ही कविता जरी संयुक्त महाराष्ट्रातल्या शिलेदारांसाठी असली तरी आजही आपल्याला ही लागू पडते की आपण आज सुद्धा या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपण या महाराष्ट्रासाठी काहीतरी करायला हवं, अशी इच्छा आपल्याला या पोवाड्यातून आपल्या कळते. आता आपण कविता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजली असेलच. कालची कडवी आणि आजची कडवी याचा भावार्थ मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. तो तुम्ही पुन्हा पुन्हा वाचाल तेवढा त्याचा अर्थ हा तुमच्या लक्षात येणार आहे. आता आपण या काव्याच्या मूल्यमापनात येणाऱ्या विविध कृतींचा अभ्यास करणार आहोत. आपण परीक्षेसाठीच आपला जो पाठ असतात, आपली जी पुस्तकं असतात, ही आपण अभ्यासत असतो. कवितेतला अर्थ, त्यातून सांगितलेलं लेखकाचे विचार, हे सगळे आपण समजून घेत असतो आणि त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न पण करत असतो. पण शेवटी आपण मूल्यमापनाकडे जात असतो आणि म्हणून आपण आज या काव्याच्या मूल्यमापनामध्ये कोणत्या विविध कृतींचा अभ्यास आपल्याला करायचा आहे याचा अभ्यास आपण आता करणार आहोत. या काव्याच्या मूल्यमापनासाठी बघा, इथे काही कृती आपण घेतलेल्या आहेत. अगोदर आपण ही कृती वाचूया. कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य आपल्याला स्पष्ट करायचे आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. बरोबर की नाही? या काव्याच्या मूल्यमापनासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कवितेतील काही ओळी देऊन या ओळीतील विचार सौंदर्य, आशय सौंदर्य, भाव सौंदर्य स्पष्ट करा अशा कृती आपल्याला विचारल्या जातात. या कृतींचा प्रथम आपण अभ्यास करायला हवा. म्हणजेच आपण याला रसग्रहण असं म्हणतो आणि या रसग्रहणाचा अभ्यास आपण या माध्यमातून करणार आहोत. आता ही आपण कृती आपण वाचली. काय कृती आहे तर विचार सौंदर्य स्पष्ट करा. कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. याच्यातील विचार सौंदर्य आपल्याला स्पष्ट करायचं आहे. आता विचार सौंदर्य म्हणजे काय हे आपण प्रथम पाहू. यात आपल्याला कवितेतून व्यक्त होणारा नेमका विचार मांडायचा आहे. आले लक्षात? काय मांडायचं आहे? या कवितेतून व्यक्त होणारा विचार मांडायचा आहे. कवीला नेमकं काय म्हणायचं आहे हे आपल्याला या उत्तरामध्ये मांडायचं आहे. कधी कधी हा विचार सर्व समावेशक तर कधी नेहमीपेक्षा वेगळ्या अनुभवांचा सुद्धा असू शकतो. म्हणजे अगदी शब्दशः अर्थ न सांगता त्या कडव्याच्या मागे किंवा त्या ओळीच्या मागे नेमका काय विचार असेल कवीचा हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि मग तो आपण त्या उत्तरामध्ये मांडायचा आहे. विचार आपल्याला या कृतीत असा मांडायचा आहे की आपल्याला वेगवेगळ्या अनुभवांमध्ये तो अंतर्मुख होऊन केलेला विचार असेल तर त्या अंतर्मुखापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता आपण या कृतीचं उत्तर पाहूया. काय लिहिलंय? लेखकाच्या मनातील नेमके विचार या कृतीमध्ये मांडलेले आहेत. मग आपण उत्तर कसं लिहायचं आहे? कोणतेही विचार सौंदर्य, आशय सौंदर्य, भाव सौंदर्य लिहायला आलं की पहिला आपण उत्तराची सुरुवात अशी करणार आहोत की प्रस्तुत काव्यपंक्ती शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतलेल्या महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेतील आहेत. सुरुवातीचं प्रत्येक उत्तराला पहिला आपला ही प्रस्तावना येणार आहे. काय सांगितलेलं आहे या कवितेमध्ये? यात त्यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी उभारलेल्या चळवळीत महाराष्ट्राच्या शिलेदारांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आव्हान या कवितेमध्ये केलेलं आहे. आले लक्षात?
कोणतंही विचार सौंदर्य, आशय सौंदर्य, भाव सौंदर्य आल्यानंतर सुरुवातीला आपण ही प्रस्तावना आपण उत्तराच्या सुरुवातीला लिहिणार आहोत. मग आता आपण त्या उत्तराकडे जाणार आहोत की त्यातील विचार सौंदर्य. कवी मराठी माणसाच्या मनात महाराष्ट्राविषयी, इथली संस्कृती, इथली परंपरा, इथला इतिहास इत्यादी विषयी अभिमानाची भावना जागृत करत आहे. म्हणजे काय, कवीला नेमकं काय करायचं आहे, कवीचा काय विचार आहे या ओळीतून या किंवा या पोवाड्यातून, तर त्यांना महाराष्ट्रातली संस्कृती, परंपरा, इतिहास याच्याबद्दल अभिमानाची भावना जागृत झाली पाहिजे, हा विचार कवीच्या मनात आहे. आले लक्षात? ज्या निसर्ग सौंदर्यासोबतच शूरवीरांची परंपरा लाभलेली आहे, त्याच महाराष्ट्रात तू जन्म घेतला आहेस, हा विचार त्यांना आपल्या मनात टाकायचा आहे. त्याच महाराष्ट्रात तू जन्म घेतला आहेस आणि आज संयुक्त महाराष्ट्रासाठी उभारलेल्या चळवळीत तू कंबर कसून छातीवर वार झेलण्यास तयार राहा व या महाराष्ट्रावरून स्वतःचा जीव ओवाळून टाक, अशा शब्दात कवी जनतेत वीरवृत्ती जागृत करत आहेत. म्हणजे कवीचा नेमका या काव्यपंक्तीतला काय विचार आहे, त्यांना नेमकं काय आपल्यापर्यंत पोचवायचं आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. आले लक्षात? तर अशा तऱ्हेने सुरुवातीला प्रस्तावना लिहायची आहे आणि नंतर त्या ओळीमधला नेमका विचार काय आहे, कवीच्या मनातील विचार जो तुमच्यापर्यंत पोचलेला आहे, काय कवीला नेमकं मांडायचं आहे, कवीला नेमकं काय सांगायचं आहे, कवीच्या मनामध्ये नेमका कोणता विचार आहे, तो तुमच्यापर्यंत पोचलेला आहे आणि म्हणून आपण ते आपल्या त्या. आले लक्षात विद्यार्थी मित्रांनो? विचार सौंदर्य म्हणजे काय? आता आपण दुसरी कृती पाहणार आहोत. बघा दुसरी कृती काय दिलेली आहे. संतांची शाहिरांची त्यागाच्या तलवारीची या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य व्यक्त करा. आता काय सांगितलं आपल्याला? मगाशी विचार सौंदर्य सांगितलं होतं, आता आपल्याला आशय सौंदर्य व्यक्त करा असं सांगितलेलं आहे. या कृतीत आपल्याला आशय सौंदर्य स्पष्ट करायचं आहे. मग आशय सौंदर्य स्पष्ट करताना आशय सौंदर्य म्हणजे काय, तर आशय सौंदर्य स्पष्ट करताना त्या कवितेचा आशय म्हणजे त्याचा हेतू, त्या कवितेची मध्यवर्ती कल्पना आणि त्या कवितेतून मिळणारा संदेश किंवा उपदेश, त्यातून समजणारं मूल्य आणि कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव याचं विवेचन. आले लक्षात? काय करायचं आपल्याला की त्या कवितेचा हेतू, त्या कवितेची मध्यवर्ती कल्पना, त्या कवितेतून मिळणारा संदेश, उपदेश, त्यातून मिळणारं मूल्य आणि कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव याचं विवेचन आपल्याला या उत्तरामध्ये करायचं आहे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपण प्रस्तावना लिहिणार आहोत. प्रस्तुत काव्यपंक्ती शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतलेल्या महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेतील आहेत. यात त्यांनी महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचे वर्णन केले आहे. तर ही जी ओळ आहे ती वरच्या ओळीला अनुसरून लिहिलेली आहे की काय, संतांची शाहिरांची त्यागाची तलवारीची, असं वर्णन त्यांनी या ओळींमध्ये केलेलं आहे. आता आशय सौंदर्य व्यक्त करताना आपण काय लिहिणार आहोत बघा की महाराष्ट्राची थोरवी गाताना कवी असं म्हणतायत की ही भूमी संत शाहीर यांच्या त्यांचा आशय आहे. आणि दुसरं त्यांना काय सांगायचं बघा, संत व शाहीर यांनी केलेल्या वैचारिक प्रबोधनाचा अनमोल वारसा या महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाभला आहे. हा त्यांना या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे की त्यांना काय नेमकं आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे, तर संत आणि शाहीर यांनी केलेल्या वैचारिक प्रबोधनाचा अनमोल वारसा महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाभला आहे. ही भूमी स्वातंत्र्यासाठी त्याग करणाऱ्या, बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आहे, हे कवीला आपल्याला या ओळीतून सांगायचं आहे. प्रस्तुत काव्यपंक्तीतून महाराष्ट्राला लाभलेल्या वीर परंपरेची तसेच
सांस्कृतिक वारशाची प्रचिती येते. हा आपल्याला पूर्ण एकत्रित अनुभव आपल्याला या कवितेतून मिळालेला आहे की महाराष्ट्राला लाभलेले वीर परंपरा आणि सांस्कृतिक वारसा याची प्रचिती या ओळीतून आपल्याला येते की आपली ही जी भूमी आहे ही संतांची आहे, शाहिरांची आहे आणि त्या केलेल्या अनेक तलवारींची आहे. म्हणजेच काय तर महाराष्ट्रासाठी त्यांनी त्याग केला असे शूर वीर शिवाजी महाराज असतील, तानाजी महाराज असतील, या सगळ्यांचा उल्लेख त्यांनी केलेला नाही, परंतु त्यागाच्या तलवारीची त्याच्या मागचे जे कोण त्याग करणारे आहेत हे आपल्या डोळ्यासमोर लगेचच येतात आणि म्हणून प्रस्तुत काव्यपंक्तीतून महाराष्ट्राला लाभलेल्या वीर परंपरेची तसेच सांस्कृतिक वारशाची प्रचिती येते. हा झाला कवितेचा आशय. अशा तऱ्हेने आपण आशय सौंदर्य लिहिणार आहोत. आले लक्षात तुमच्या? पुढची जी कृती आहे ती बघा. गड पुढे पोवाडे गाती भुशिवी तिला महारथी. विचार सौंदर्य झालं, आशय सौंदर्य झालं. आता आपण या कृतीमध्ये भाव सौंदर्य आपण स्पष्ट करणार आहोत. बघा प्रस्तावना तीच लिहायची आहे. प्रस्तुत काव्यपंक्ती शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतलेल्या महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेतील आहेत. यात त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे ओघवत्या भाषेत वर्णन केले आहे. बरोबर आहे? तर आपण ही प्रस्तावना लिहिणार आहोत. आता काय सांगितले त्यांनी? गड पुढे पोवाडे गाती भुशवी तिला महारथी या ओळीतील भाव सौंदर्य आपल्याला सांगायचं आहे. मग भाव सौंदर्य सांगताना आपल्याला काय करायचं आहे तर यात आपल्याला कवितेतून व्यक्त होणारा भाव प्रत्यक्ष कविता वाचताना वाच्यार्थाच्या पलीकडला भावार्थ आपल्याला ओळखता आला पाहिजे. बरोबर आहे की काय सांगितलंय बघा, लक्षात घ्या की भाव म्हणजे प्रत्यक्ष कविता वाचताना कधी कधी आपण जे वाचतो त्याच्या पलीकडे त्याचा काहीतरी अर्थ असतो, त्याचा भावार्थ त्याच्या पलीकडे काहीतरी असतो, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आले लक्षात? आपल्याला सांगायचे आहे भावनांचा आविष्कार इथे आपल्याला मांडायचा आहे. म्हणजे काय तर संवेदनशीलता, त्यातील रस, त्यात कोणत्या प्रतिमांचा वापर केला आहे याचं विवेचन आपल्याला करायचं आहे. मग आता बघा आपण त्याचा भाव सौंदर्य काय लिहिणार आहोत. गड पुढे पोवाडे गाती भुशवी तिला महारथी. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या महाराष्ट्र भूमीला रती महारथींची परंपरा लाभली आहे. ते जणू तिचे भूषणच आहे असं कवीला तिथे म्हणायचं आहे. बरोबर की नाही? महाराष्ट्रातील भव्य असे गडदुर्ग जणू येथील शूरवीरांच्या पराक्रमाची साक्ष देत बाणेदारपणे उभे आहेत. आता हे वर्णन कुठे कवितेमध्ये नाहीये, पण वाच्यार्थाच्या पलीकडचा हा भावार्थ आहे की महाराष्ट्रातील भव्य असे गडदुर्ग जणू येथील शूरवीरांच्या पराक्रमाची साक्ष देत बाणेदारपणे उभे आहेत. नुसतेच उभे नाहीयेत तर त्यांच्या वीरश्रीचे पोवाडे गात आहेत अशी कवी कल्पना करतात आणि ती कल्पना त्यांना आपल्या मनामध्ये काय करायची आहे, रुजवायची आहे. आपल्याला ती त्यांना सांगायची आहे. प्रस्तुत ओळीतील महाराष्ट्राला लाभलेल्या गौरवशाली परंपरेचे ओजस्वी शब्दात वर्णन केलेले दिसून येते. बरोबर की नाही? की महाराष्ट्राला लाभलेल्या गौरवशाली परंपरेचं वर्णन या शब्दांमधून आपल्याला दिसून येतं की भुशवी तिला महारथी. कोणाला तर महाराष्ट्राला. पहिलेले जे रथी महारथी आहेत, ते शूरवीर आहेत, ते महाराष्ट्राला भूषवतायत असं त्यांना सांगायचं आहे. आपल्या परंपरेविषयी जाज्वल अभिमान या ओळीतून दिसून येतो. आले विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात की भाव सौंदर्य, आशय सौंदर्य, विचार सौंदर्य लिहिताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार करावा लागतो हे विचार करून जर आपण त्याचं उत्तर लिहिलं तर नक्कीच आपल्याला मूल्यमापनामध्ये याचे गुण मिळणार आहेत. आणखीन एक कृती आपल्याला या कवितेमध्ये येते. कोणती कृती आपल्याला या मूल्यमापनामध्ये येते तर बघा काव्यकृती दिलेली आहे. दिलेल्या कवितेच्या आधारे पुढील कृती करा. ही जी कृती आहे
या कृतीमध्ये जवळजवळ कवितेचं संपूर्ण सारच येतं. ही कृती आपल्याला सर्वात जास्त गुणांसाठी या मूल्यमापनाच्या मध्ये विचारलेली आहे. आणि असं तुम्हाला आलेलं असतं की खालील मुद्द्यांच्या आधारे कृती पूर्ण करा. कवितेचे कवी, प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री कोण आहे ते लिहायचं असतं आपल्याला. म्हणजे आपल्याला कवीचं नाव माहिती असायला हवं, बरोबर. त्याच्यानंतर कवितेचा विषय, नेमका कवितेचा विषय काय आहे, तर संयुक्त महाराष्ट्रासाठी अण्णाभाऊ साठे यांनी जी संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती त्या चळवळीच्या शिलेदारांना त्यांनी आव्हान करण्यासाठी ही कविता लिहिलेली आहे. हा कवितेचा काय आहे, विषय आहे, बरोबर आहे. आता कवितेचा रचना प्रकार काय आहे, हा रचना प्रकार पोवाडा. कवितेचा रचना प्रकार काय आहे, पोवाडा, बरोबर. कवितेची मध्यवर्ती कल्पना कोणती आहे ती आपल्याला लिहायची आहे की नेमकं काय कल्पना आहे. तर याच्यामध्ये आपल्याला की संयुक्त महाराष्ट्र आणि त्या चळवळीत भाग घेणारे जे जनमानसं होती. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे यशाची ज्योती, महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, गडपुढे पोवाडे गाती, गडपुढे पोवाडे गाती, भुशवी तिला महारती, भुशवी तिला महारती, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, ही मायभूमी धीरांची शासनकर्त्या वीरांची, ही मायभूमी धीरांची शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची त्यागाच्या तलवारीची, स्मरण धुरंधर त्या शिवराया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे सांधू खंडकी त्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची कणखर जणू पोलादाची, पाऊले टाक हिमतीची कणस्तव लढण्याची, घे आण स्वातंत्र्याची महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडून जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. काही विद्यार्थी मित्रांनो, आवडला का पोवाडा? सगळ्यांनी हा पोवाड्याची चाल लक्षात ठेवायची आहे आणि आपल्या वर्गामध्ये हा पोवाडा बसवायचा आहे आणि आपल्या शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना तो ऐकवायचा आहे. आपल्या महाराष्ट्राचं वर्णन करणारं
आपल्या महाराष्ट्राचा अभिमान सांगणारा हा पोवाडा आपल्या शाळेतील सगळ्या विद्यार्थ्यांना नक्कीच तो आवडणार आहे. आणि दुसरं म्हणजे या पोवाड्यासाठी काही मूल्यमापनचे प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. या पोवाड्यातील कोणत्याही 2 ओळी घ्या आणि त्याचं आशय सौंदर्य, विचार सौंदर्य, भाव सौंदर्य लिहिण्याचा प्रयत्न करा. आपल्या मराठीच्या शिक्षकांना ते मूल्यमापनाच्या कृती दाखवा आणि त्या बरोबर आहेत की नाही हे तपासून घ्या. धन्यवाद. Hello friends, how are you? I hope you are being well. Now yesterday we have discussed about the self-study. Friends, today we are going to learn something about related to our life that affects on our life, and it's our day-to-day activity that we should have to go through that activity. It's a lifelike skill. It's a life skill. And you know friends that this activity helps us to understand our surroundings, what happens nearby us, what happens in our country, what happens in our state, or what happens in our district and even our village. So, I am talking about news. So friends, I am Manoj Satpute from Motilal Kothari Vidyalay Kada, Taluka Asti, District Bid. Friends, today we are going to learn about the news. You know that news is a part and it's a part of life. It's indispensable that we cannot remove these things from our life. So it is indispensable for our life. So today we are going to learn about how to write news. And friends, you know that in 9th standard and 10th standard,
Now this topic helps you to write in the writing topic, that is writing different aspects. Okay. Now in writing, in creative writing or in different types of writing skills, now this is one kind of the writing skill you have to follow in your ninth and 10th standard. So it is important for you. And you know friends that it is also given in the 11th and 12th standard also. Means if you learn this news, how to write news in ninth standard, now you will get 5 marks throughout the 10th, 11th and 12th. Understood? It means that this topic is important for 9 to 12 standard. So friends, we are going to analyze the news, we are going to discuss about what is news, we are going to discuss about that how to write news and what are the different parts of the news. Now friends, you may have came across these kinds of news everywhere around yourself. So friends, let's move to our screen and discuss about the different parts of the news and what is news and how it affects to our life. Let's move to our screen. Friends, as you know that we are talking about the news writing. Okay. Now, what are the things that are important for learning news writing? Now, news writing helps us to comprehend. It means that if we read any kind of news, it means we can understand that news very well. Now this habits helps us to develop the writing skill. These habits develop us to write news writing skill. It also develop our vocabularies. Now it you know that in news we learn so many things, and that's why it helps us to develop our vocabulary also. Friends, now what is news? News, as my perception, I think that the news is like this: north, east, west and south, everywhere. Now, generally we say that news is north, east, west and south. Mean every direction you will get the information. Now, information, we have to transfer the same kind of information into news. Okay. Now, what is news? You may have seen, you may have read the different kinds of newspapers. Now that news appears in the newspapers, but you know that nowadays what happens that the people, the readers are not that much give importance to the newspapers. Now why this happens? After corona, in you know that every people, the most of the people, they try, they read the news on mobile phones. Now we have the news portals, we have the television channels, we have the different kinds of medias, but you know that the role of news is not changed. Now, if the formats changed, though the formats are changed, but the news are not changed. Now, the writing of basic news is from print to digital media is the same. Okay, so we should know there are different types of news. Now, if we open the newspaper, that if we see the front page of the newspaper, we can see different kinds of news. For example, we can see the bottom line news, we can see the front page news, we can see the different news that appears on the front page, the important news, anchor posts. These are the different examples of news. But you know that, friends, we should know the different types of the news. So look at the this screen very well. You will notice that the different types of news. First is, that is the sports.
Now, I had given you this type of sports. Now you know that yesterday you may have enjoyed the match of Bharat and Pakistan. And what happens in that match? That that information appears in the form of the news in different newspaper or in different media. That's sports news, that different kinds of in this sports news you can see the different kinds of sports related activities that were published in this niche or in this uh, subject. Now another is the entertainment news. Now everyone likes entertainment. You watch television after finishing your study, and your family comes together and everyone watches the television. Even you watch different types of cinemas, movies. These are the entertainment. And what happens in what is the new movie that is going to launch in a few days? Something the review about the news, that everything appears in the entertainment news. Now another type of news is crime. You can see that the society is full of crime, and that reflects also in the newspaper or in different media. I am not giving that much example to you about the crime, but you know that we have these types of news that is related with the police, that is related with the criminals, that is related with the different kinds of crimes happen in around us or in the society. Now, another, that is the next type, is cultural news. Now, even we see that different kinds of cultural news, for example, the folk dance news, folk music news, and then if we have celebrated the different functions and even the festivals, that appears in the cultural news. Now we, even in our school, we also celebrate different types of cultural programs. Now that programs, when we publish that kind of information, that is called as cultural news. Now another type is economical news. You know that economical, that we should know that what is the growth rate of in share market, what happens in share market, what happens to the grassroots level economy, what happens about the prices of tomatoes, prices of onions. Now these are economical news. These are related with the market, and we should know all these types of news because we want such kind of information for our um, production in agriculture, or different production that we made. Not only the agriculture, but in all kinds of trading, then we can say market related news. Okay, I hope that you got this idea of economical news. Now next type of news is educational. You know that educational news you are learning now, so you know what is educational news, because it affects your life also. You know that you may have seen these types of news that in the forthcoming year that we are going to implement the national policy of education 2020. So this kind of news that is related to us. Even we read different types of news related to our textbook, that government had clubbed all textbook together, and even the news appeared in the different news. So these kinds of news, we can say the educational. Now next topic is agricultural news. Now agricultural news is related to if any farmer, he had done very good activity in his farm. Suppose he had cultivated watermelon, he had cultivated he had get the product of onions very well, and he got the very high price in that time. So we can see these types of success stories that people who do in their agriculture, in their agri or farms,
and that kind of news appears in the news also, or in news portals also, in different kinds of medias also. Now, last is, as my opinion, is the political news. We can see that the political crisis is going on, and that different political leaders, they say something about the opposition leaders say something about the ruling leaders, and ruling leaders say something about the oppositions. Now this happens. What happens in our Vidhi Mandal? What happens in our Samsad Bhavan? Now, or what happens in related to the government of Maharashtra, government of India. Now, even you may have seen the G20 yesterday or day after yesterday, day before yesterday, that India had organized the meeting of all the world presidents and the prime ministers. They came over there and they had discussed something about the G20. These kinds of news appeared in the newspaper. These are the political news. Okay, I hope students, you have got the idea of different types of news. Okay, now we are moving to the actual news, how the news contents. Okay, now news means the answers of 5WH. According to me, it's the answers of 5WH. Now 5WH means the words that starts the question. Now the words that gives us idea about the question. Now first is that what. Now first WH is what, second is where, third is why, fourth is when, and fifth is how. You know that news consists of these 5WH. What happens, where happens, why it happens, when it happens, and how it happens. Now the answers of these 5WH. Now if you open any kind of news, you will get the answers of these 5WH in that news, so that it satisfies the readers. Now why the answers of 5WH is important? Because it satisfies the readers. Now when a reader he takes the newspaper in his hand, he must know, or he must be satisfied with reading that news. So these 5WH are very important. And why this is important for us, that when we are going to write any kind of news, we have to answer all these 5WH over there. So it makes the news. It makes the news. What happened? India won the match. Where? Yesterday. Why? That Indian cricketers played the match very well. When it happened? It happened yesterday. Okay, and where it happened? It was in Colombo yesterday, or maybe in different city, but I think that it was in the Sri Lanka. And how this happened? That the Indian player, they played very well. Even the Pakistani players, they didn't chase the runs very well. So that India won the match. So when a reader reads the information, now he satisfied about the he may be satisfied about the information. So news is a one kind of information. Now what is the structure of news? Now if we go through the news, you will notice that the news has such a structure. Now you can say that it's a vertical triangle. It's a vertical triangle. Now why it is a vertical triangle? The vertical triangle, it means that now the important factor. Now if you go through the news, you will notice that in the first paragraph, you will see the important things were given there, and afterwards you can see less important things, and after that you can see the least important things. It means that it is
news is like a vertical triangle. Now this vertical triangle helps us to arrange information in such a way that it looks like news. You know what happens that in normal writing, what happens, we starts from the simple or the least important factors, and then after we come to the important at the last point. But the news is a different factor, because when a reader reads the first paragraph, now he may understand what happens in the what is this news about. So it is important that we should have to arrange the information in such a way that is important, less important, and least important. You know that this is about the news. Now we are moving towards the factors of the different news factors. Now what makes the news? Now this is the news template for you. Now you can see the headline. You may have seen that the headlines are always written in bold type. Headlines are always written in bold type. Now it is a slightly bold from the news. Now why it is written in bold type? Now the characteristics of headline is that it attracts the audience, it attracts the readers. Now why it is written in bold type? Because it attracts the readers. Now when the readers reads the headline, now if the headline is catchy and it is written in bold letters, now readers attracts that headline and readers wants to read that news. So it is important that the headlines are always written in bold type. Now students, I would like to suggest you that go to the newspaper, find out the newspaper, and try to get the different kinds of headlines. Now you may have come across the different types of news. You can collect the different types of news. Now for example, economical news, crime news, and different kinds of news. You collect it, you collect the different types of headlines or different types of these news headlines. Okay, now next factor is important, that is news consists of dateline. Now what is dateline? Dateline includes date, place where the news is coming from, and who had written this news, who wrote this news. Okay, now dateline consists date, place, and who had written the news. Now these three things are very important in dateline. Now if you go through the news, any kind of news, you will notice that immediately after the headline, you can see the dateline over there. Now, for example, if you are reading the news of Pune, you will see that in that news you will see that Pune, then date is given there, and afterwards you can see in bracket who had written that news. For example, Pratinidhi Asel, then our correspondents from TNN, NNN, whatever it may be. Now it means that the news had come from this place, and this news had written by this person. So in dateline, it is important that to write the date, the place, and who had written this news. So these three things are very important in dateline. Normally what happens that, but you will say that, sir, I have not seen all these things in different newspapers. You know that the different newspaper had their own policies, so they use dateline in different ways. And you can see that our local correspondents, then our reporter, then our correspondent, then by reporter, by news agency, even the news also comes from the news agency. So news, the news reader, that is the news sender,
the name of the sender is also given as a news agency also. For example, ANI, PTI, these are the news agencies that we can see in the newspapers or in the different kinds of news portals. Now this is all about the dateline. There are four factors, that four characters that are very important for writing a news. The first is that headline, second is dateline, and third is a lead or intro. Now what is a lead or intro? Now we can call it lead also, we can call it intro also. Means that is after dateline, immediately the first paragraph is called as lead or intro. Now this first paragraph, it answers 5WH. It answers 5WH. So it is called as lead or intro. Intro or lead satisfies the quest of knowledge of the readers. So it is important that you should have to write the lead or intro powerful. Now if you write it powerfully, now the readers can attract, or he may read the next paragraph also. So another characteristics or another important factor is that after lead or intro, that next paragraph is called as continuing para. Now what is continuing para? You know, as you have seen that the news is written in the vertical triangle. Now you will see that first of all you can see the headline at the first, that is it is written in a bold type. Afterwards you can see the dateline. Dateline consists of the place of the date, dateline consists of the date of the date, and it consists of the who had written the news. And third is that lead or intro. That is lead or intro, it means that immediately after the dateline or very important part of the news, that is lead or intro. And afterwards you can write the less important factors or least important factors. You may conclude, you may write the news in 3 paragraphs, you may write the news in 2 paragraphs or more than 2. If you like to write it, you can write it, you can elaborate the news. Okay, but what is important that in the first lead or intro, you should have to write the answers of 5WH. So it is very important. Okay. Now you can see that headline is also called as title. Now we can say that title, it means it is always written in bold letter. Dateline is the day, date, place, and resource. Now as we have talked about the resource means that the person who had written this news, the place that from where this news came, that is we call the place, date or day. Even some publication houses, they write dates also, or some publication houses they write the day also. So it is important that you have to cover all these points in dateline. Okay. Now afterwards you can see the intro, that is covering maximum WH questions. Now it covers the maximum WH questions. Maximum WH questions means that is the answers of 5WH. Even you can add more WH also. So it is very important. And after that, short continuing paragraph, that is the details that, you know, these continuing para is it's a very we can say the less important or least important factors. So I hope guys you got the idea about the news writing. So what is important here, that what things we have to remember here. Now the things we have to remember here is the headline is always written in present tense. As now if you go through the all types of headlines, you will notice that the headlines are written in the present tense. Why it is written in present tense? Because you know the readers may attract the headline. Okay. Now if you write a headline in past tense, what happens that the people will think that the event or the
this happened already in the past, and why we should have to read such types of news. So you have to catch the attention of the readers, and you have to attract the readers. So it is always written in the present tense, that it looks like that this event or this situation happened immediately. Okay, so it is always written in the. Sometimes we use past participle in headlines also. Sometimes you if you go through the different kinds of news, for example, Times of India, if you follow Times of India, Indian Express, or the Hindustan Times, and other that is Lokmat Times, and other National Herald, such types of newspapers. Now you will see that they use the past participles also in headlines. Sometimes they use past participles, sometimes they use present tense in headlines also. So this, why we are going to learn these kinds of things, because we now it is very essential for us, and you know the friends that it will give you 5 marks in your examination. So we should have to write write such kinds of news, or different types of news, small news, that we have to practice it. Now another topic, another point is that continuing paragraph contains third person and passive voice. Now you have to write, when you are writing any kind of news, you have to use the third person and passive voice. It means that I have seen, I have done. The sentences are not direct sentences, but you have to write about the third person, means that he had seen over there, he was there, he had learned this, like such kinds of sentences you have to use. And even the passive voice also, by this uh, uh, India chased or the Pakistan chased the Indian players, but they are not they are not successful in their task. Like this, you have to use the passive voice also over there, so it looks like as a professional one. So friends, now learning this news, how to write the news, you will be a professional news writer also. So it is important that you have to gain 5 marks in the examination, and so for that purpose you have to think about this, and you have to write about the news items. Now another factor is that news always looks like fresh to use nearest past. So it looks like fresh. Now if the news is not looking fresh, nobody will read it. So it should be in a fresh format, and so that's why you have to use the nearest past. You have to use the nearest past, not the what happened long ago, but you have to use the such kinds of words, such kinds of language, such kinds of sentences that looks nearest past. Readers should be satisfied after reading the news. These are the things that are very important to write the news. Friends, I hope that you have understood these news topics, okay, news items, how to write the news. Now here I had written, I had left this uh, slide blank, that you have to complete, you have to write the news items. You can select any kind of news and write it. If you don't know how to write it, go through this video again and again. Try to write the news headlines, datelines, lead or intro. And if you practice this, I hope that you will definitely able to write the news item properly, and you will get 5 marks. And friends, now it is also important that you have to think about the grammatical structure also. Okay, grammatical structure also. So friends, I hope that you have enjoyed this class very well.
Friends, have you enjoyed the class? I hope that you have enjoyed the class very well, and I hope that you will write this news in a professional way and you will become a news writer also. Side by side you will learn, you may have learn this kind of news writing in your Marathi language also, and this will help you to how to write in Marathi language also and how to write in English language also. If you are a very good or if you have a very good vocabulary, you can become a good news writer also. So I hope that I will see you as a news writer in forthcoming days. I hope you will do all these things very well. Okay, have a nice day. Thanks.
सांगा मला. My dear learners and teachers, namaste please. I am Dr. Sanjay Gaikwad, a high secondary teacher at Mahatma Jyotiba Phule Arts and Science Higher Secondary School, Pishore, Aurangabad. My dear friends, today we are going to study one of the very important writing skills, and that going to study before going to study that writing skills, would like to share with you one of the quotes of one of the best essayist, Francis Bacon. Francis Bacon says, reading makes a fool man, conversation a ready man, and writing an exact man. And that exactness can be enhanced, that exactness can be achieved, that exactness can be developed with some tricks and techniques. Actually, in writing skills, there are so many topics. इयत्ता 10वीच्या ऍक्टिव्हिटी शीट मध्ये अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे आणि जवळजवळ सर्वांनाच तो आपलासा आणि अत्यंत जवळचा असा वाटत असतो. हे जे रायटिंग स्किल्स आहेत, या रायटिंग स्किल्स मध्ये लेटर रायटिंग जो प्रकार आहे तो प्रकार आपण अभ्यासणार आहोत. अर्थातच तो प्रकार अभ्यासण्यासाठी we need PPT presentation. So let's go on my PPT to study letter writing. Yes, my dear friends, class 10, subject English. I have already given you my introduction. See, the lesson is writing skills, and actual skill is letter writing, and we are going to study first formal letters. So formal letter is our today's concern, today's topic. Now please see, what is the learning outcome? हम क्यों जा रहे हैं, इसका ये जो लेसन है इसका आउटकम क्या है, आउटपुट क्या है. तो एट द एंड ऑफ द क्लास learners will learn. What will they learn? They will learn to write. And what will they write? Letters. But not all types of letters. They will learn to write formal letters. तो चलो बच्चे शुरू करते हैं. तो देखो, there are two kinds of letters, two types of letters. हम सभी को यह पता है कि दो प्रकार के letters होते हैं, और those two types are informal letters and formal letters. हे जे informal letter आहे, informal, okay, and this one is formal. तर यामधील फरक मुख्य काय आहे, तो फरक आपण अगोदर समजून घेणार आहोत. हे जे तीन महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत ते या ठिकाणी बघा. So informal letters are the letters which we write to our friends, which we write to our family members and to our relatives. मित्र आहेत, कुटुंबातील सदस्य आहेत किंवा आपली पाहुणे मंडळी आहेत, यांना जी आपण पत्र लिहितो त्या पत्रांना इन्फॉर्मल लेटर्स असं म्हणतात. आणि भाषेचा जिथे संबंध आहेत, लँग्वेज, तर हाऊ इज द लँग्वेज ऑफ informal letters? It's simple as well as informal. तर जी भाषा आहे ती सिंपल ही आहे आणि इन्फॉर्मल सुद्धा भाषा आहे. म्हणजे इन्फॉर्मल म्हणजे तिथे औपचारिकपणा कोणता नसतो, फॉर्मॅलिटी नसते. घरात किंवा मित्रांमध्ये बोलताना आपण शाळेतील किंवा कार्यालयातील भाषा वापरत नाही. ती भाषा सिंपल ही असते आणि इन्फॉर्मल सुद्धा असते. ओके. Then the third feature of informal letters is there is no need to mention subject. ते कोणत्या विषयासाठी पत्र लिहितोय ते त्या ठिकाणी अंतर्भूत करण्याची, नमूद करण्याची गरज नसते सेपरेटली.
तो तीन महत्वाचे मुद्दे आहेत की इन्फॉर्मल लेटर्स आर द लेटर्स रिटन टू फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स अँड रिलेटिव्स. द लँग्वेज इज व्हेरी सिम्पल as well as informal, and there is no need to mention the subject. सब्जेक्ट ची सुद्धा मेन्शन करण्याची तेथे काहीही गरज नाही. Let's move towards formal letters. Now see, the formal letters are the letters which are written to officers or head of any office. It may be government office or maybe private office, whatsoever may be the status of the office. But it is written to the officers. Okay. The second one about language. भाषा कशी आहे? तर that is formal. That is bookish, which is used in the offices as well as in education, in schools and colleges. So the language is formal one. And one more feature, again, there is the need to mention what? Subject. And how to mention it? Separately. Got it? Very nice. तर दोन्हीतला फरक पुन्हा एकदा समजून घ्या की इन्फॉर्मल जे लेटर्स आहेत ते लेटर्स हे मित्रांना किंवा कुटुंबातील सदस्यांना लिहिली जातात. तर फॉर्मल लेटर्स जी आहेत तर ती कार्यालयातील व्यक्तींना किंवा कार्यालय प्रमुखांना लिहिली जातात. द लँग्वेज ऑफ इन्फॉर्मल लेटर इज सिम्पल अँड इन्फॉर्मल, whereas the language of formal letters is formal one. आणि सब्जेक्टच्या संदर्भात जर म्हणायला गेलात तर सब्जेक्ट सेपरेटली मेन्शन करण्याची गरज इन्फॉर्मल लेटर्स मध्ये नसते. Whereas in formal letters, the subject should be mentioned separately. This is what the difference between informal letters and formal letters. मला अशी खात्री आहे की दोन्हीतला जो मुख्य फरक आहे तो तुमच्या लक्षात आलेला आहे. चला तर मग आता आपण पुढची स्लाइड बघूया. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ऍक्च्युअल एक्झाम मध्ये जो प्रश्न असतो तो प्रश्न या ठिकाणी मी दिलेला आहे. सी, द फॉलोइंग न्यूज आयटम appears in your local daily. तुमच्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये खालील न्यूज आलेली आहे, न्यूज आयटम आलेला आहे. ओके. 15th May MJK पार्क अकोला. दिस इज द डेटलाईन. ओके. आणि काय आलेली आहे ती न्यूज? तर न्यूज पुढे सांगितलेली आहे. MJK Park has been plunged into darkness this summer. म्हणजे MJK पार्क आहे ते प्लंज्ड झालेलं आहे. ओके. डीपली ड्राउंड, ते बुडालेलं आहे. कुठे? डार्कनेस. व्हेन? समर. द सीझन इज द समर. ओके. नॉट ओनली दिस, द sweltering heat has apparently caused cracks in the roads, caused leakages in the water pipes and blocked the drainages. Look, काय झालेलं आहे? तर MJK पार्क हे डार्कनेस मध्ये या समर मध्ये प्लंज्ड झालेलं आहे. नॉट ओनली दिस, एवढंच नाही तर द स्वेल्टरिंग हीट, ती जी हीट आहे ती अशी फुगलेली आहे, स्वेल्टरिंग. ओके. अँड हॅज अपॅरेंटली कॉज्ड क्रॅक्स, त्याच्यामुळे क्रॅक्स गेल्यात. कुठे? इन द रोड्स. अगेन इट कॉज्ड, व्हॉट डिड इट कॉज? द लिकेजेस. लिकेजेस कुठे लिकेजेस झाले? इन द वॉटर पाईप्स. वॉटर पाईपला त्याच्यामुळे लिकेज झालेला आहे. अँड ब्लॉक्ड द ड्रेनेजेस, आणि ड्रेनेजेस सुद्धा ब्लॉक करून टाकलेले आहे. ओके. गार्बेज ओव्हरफ्लोज अलॉंग द साइडवॉक्स, आणि आणखी हे जे गार्बेज आहे तेही ओव्हरफ्लो झालेले आहे. कचरा किंवा मटेरियल, घाण वगैरे अलॉंग द साइडवॉक. साइडवॉकच्या भोवती ढिगाऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. द म्युनिसिपल कॉर्पोरेशन meanwhile snores घोरत आहेत. ओके. blissfully, happily unaware, and they don't have any awareness about this of the sorry civic conditions. आणि ह्या ज्या सिव्हिक कंडिशन्स आहेत, नागरी स्थिती, तर याची त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनला, महानगरपालिकेच्या आयुक्तांना याची खबर नाहीये. दे डोंट नो एनिथिंग अबाउट these problems which the residents of MJK Park are
हे सीन. तर अशा प्रकारचं एक न्यूज आलेली आहे आणि अशाच प्रकारचा एक ॲटम आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा विचारलेला असतो आणि याच्यावरती आता आपल्याला पत्र लिहायचं आहे. तर बघा क्वेश्चन काय असतो अशा न्यूज वरती. तर क्वेश्चन आहे, नाव राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग लेटर्स. ऑफ कोर्स देर आर टू लेटर्स. सी द फर्स्ट वन. A1 इन्फॉर्मल लेटर. हे या ठिकाणी आहे इन्फॉर्मल लेटर. ओके. आणि हे इन्फॉर्मल लेटर काय सांगते बघा. येथे सूचना दिलेली आहे तुमच्यासाठी. यू आर अनुफ और अपूर्वा. इफ यू आर मेल देन यू आर अनुफ. इफ यू आर फीमेल देन यू आर अपूर्वा. पेटकर. स्टेइंग एट C15 बालाजी अपार्टमेंट्स MJK पार्क अकोला 444001. दिस इज युअर ॲड्रेस. म्हणजे तुमचा स्वतःचा ॲड्रेस त्या ठिकाणी लिहायचा नसतो. तर यू हॅव टू राईट द ॲड्रेस विच इज मेन्शन्ड देअर इन द क्वेश्चन पेपर. गॉट इट? व्हेरी नाईस. तर हा तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा ॲड्रेस दिलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. आणि काय आहे इन्स्ट्रक्शन? राईट अ लेटर. ओके. राइट अ लेटर टू योर फ्रेंड. आपको आपके दोस्त को खत लिखना है एंड द नेम ऑफ योर फ्रेंड इज गौतम और गीता. गौतम है आपका दोस्त या गीता है. ओके. डिस्क्राइबिंग द कंडिशंस ऑफ द स्ट्रीट ऑन विच यू लिव. बघा की ज्या कंडिशन मध्ये तुम्ही जगत आहात त्या कंडिशनचं वर्णन तुम्हाला करायचं आहे आणि ते पत्र तुम्हाला लिहायचं आहे तुमच्या मित्राला. तुमचा मित्र गौतम असेल किंवा गीता असेल त्याला तुम्हाला ते पत्र लिहायचं आहे. गॉट इट? और एक तो यह खत लिखो दैट इज इन्फॉर्मल लेटर और राइट फॉर्मल लेटर. नाहीतर फॉर्मल लेटर ते लिहायचं आहे. आता एक कंप्लीट पिक्चर तुमच्या समोर पैनोरामिक व्यू आलेला है कि किस तरह से यह सवाल यह एक्टिविटी अपने एक्टिविटी सीट में पूछी जाती है. तो सबसे पहले वहाँ की एक राइटिंग दी जाती है, कंडीशंस दी जाती हैं और फिर उसके बाद में यहाँ एक टाइप का लेटर और यहाँ एक टाइप का लेटर ऐसा रहता है. ओके. तर फॉर्मल लेटरला काय सांगितलंय? यू आर अनुफ और अपूर्वा पेटकर. द सेम. स्टेइंग एट C15 बालाजी अपार्टमेंट्स MJK पार्क अकोला 444001. इथपर्यंतचा जो ॲड्रेस आहे तो सारखाच आहे. ओके. हा जो ॲड्रेस येथे दिलेला आहे आणि हा जो ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे इट इज द सेम. आता पुढे काय बदल आहे बघा. फॉर्मल लेटर मध्ये आपण पाहतोय राइट अ लेटर. खत लिखो किसको? टू द म्युनिसिपल कमिशनर. म्युनिसिपल कमिशनर महानगरपालिकेच्या कमिशनरला तुम्हाला पत्र लिहायचे. ओके. ऑफ युअर टाउन. तुमच्या गावाच्या या सिटीच्या. एक्वेंटिंग दॅट इज इंट्रोड्युसिंग हिम और हर विथ सॉरी कंडिशन्स ऑफ स्ट्रीट्स. म्हणजे जी भयावह अवस्था किंवा दुर्दशा रस्त्यांची झालेली आहे ते त्यांना एक्वेंट करून द्यायचं आहे, ते त्यांना सांगायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हा एक कंप्लीट फॉर्मॅल तुमच्या समोर आहे. इन्फॉर्मल लेटर आणि फॉर्मल लेटरचा दोन्ही प्रकारचे विचारलेले असतात आणि इथे ऑर म्हटलेलं आहे. म्हणजे एकतर फॉर्मल लेटर लिहा किंवा इन्फॉर्मल लेटर लिहा. ही दोन्हीही प्रकार या ठिकाणी आहेत. ओके. चला पुढे जाऊया. फॉर्मेट ऑफ फॉर्मल लेटर्स. मेरे प्यारे बच्चों, आप सभी को जो फॉर्मल लेटर्स हैं वो फॉर्मल लेटर का ये जो फॉर्मेट है यह मालूम होना बहुत ही जरूरी है. सो लेट्स स्टडी दैट फॉर्मेट. सी नेम ऑफ द सेंडर. सबसे पहले क्या आएगा? तो नेम ऑफ द सेंडर. एंड नेम ऑफ द सेंडर मीन्स द नेम विच इज मेंशन्ड इन द ॲडव्हर्टाइजमेंट और इन द न्यूज आयटम और इन द ॲडव्हर्टाइजमेंट. त्यामध्ये मेन्शन केलेलं जे नाव आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. आफ्टर दॅट ॲड्रेस. ओके. आता ह्या ॲड्रेस मध्ये जे सब पॉइंट्स आहेत त्या सब पॉइंट्स नंतर कॉमा येईल ना. आणि हे जे कॉमा आहेत ते कॉमा आल्यानंतर
जिथे ऍड्रेस कंप्लीट होतोय तिथे पूर्णविराम येणार आहे. ओके, सो कॉमा कॉमा आणि शेवटी पूर्णविराम अशा पद्धतीने हे येणार आहेत. शेवटी हा फुल स्टॉप या ठिकाणी आहे. ओके, आणि आफ्टर कम्प्लिटिंग इट यू हॅव टू मेन्शन डेट, आणि डेटच्या नंतर सुद्धा येथे पूर्णविराम तुम्हाला द्यायचा आहे. गॉट इट. तर सुरुवातीला डाव्या बाजूला प्लीज रिमेंबर दिस, बिकॉज दिस इज द बिग चेंज इन द न्यू पैटर्न ऑफ लेटर राइटिंग. इससे पहले जो भी लेटर राइटिंग होते थे वो सेंडर का जो एड्रेस था, सेंडर का नेम एड्रेस डेट, वो राइट साइड को था, लेकिन अभी यह लेफ्ट साइड को है. उसके बाद में क्या है, टू बोले तो रिसीवर्स नेम एंड एड्रेस. जिनको आपको खत लिखना है उनका नाम लिखो और उनका एड्रेस यहाँ पे आपको मेंशन करना है. और एड्रेस के बाद में जो है लास्ट को यहाँ भी आपको फुल स्टॉप देना है, नहीं तो बच्चे भूल जाते हैं. They focus on where to give commas, but they forget about full stop as far as the addresses of sender and receiver is concerned. तर सुरुवातीला या दोन गोष्टी आपल्याला मेन्शन करायच्या आहेत. स्वतःचा पत्ता, स्वतःचा म्हणजे पत्र लिहिणाऱ्याचा जो आपल्याला दिलेला असतो, आणि ज्याला पाठवायचा तोही पत्ता ऑफकोर्स त्या ठिकाणी दिलेला असतो फॉर्मल लेटर्स मध्ये. आता बघा, या दोन गोष्टी झाल्यानंतर पुढे काय आहे, तर सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट म्हणजे कशासाठी पत्र लिहितो, म्हणजे जो ऑफिसर आहे, कोणत्याही कार्यालयाचा अधिकारी आहे, तो सुरुवातीला फक्त सब्जेक्ट वरती नजर मारतो, काय सब्जेक्ट आहे, आणि त्याच्यावरनं तो एक अंदाज लावतो की याला किती महत्व द्यायचं आणि किती नाही. सो सेंडर्स एड्रेस, देन रिसीवर्स एड्रेस, देन सब्जेक्ट, और उसके बाद में यह है रिस्पेक्टेड और ऑनरेबल सर और मैडम, यानी कि इसको हम क्या बोलेंगे, इसको हम बोलेंगे सैल्यूटेशन. सैल्यूटेशन, सैल्यूटेशन दैट इज संबोधन. म्हणजे संबोधन आपण जेंट्स असेल तर सर, लेडीज असेल मॅडम, माहीत नसेल तर दोन्हींचाही पर्याय आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. या पद्धतीनं आपण हे सॅल्युटेशन या ठिकाणी देऊया. हे सॅल्युटेशन दिल्यानंतर काय आहे, येतंय ओळखायला? यस, सॅल्युटेशन दिल्यानंतरचा हे आहे पत्र. पत्र आहे म्हणजे त्याला आपण काय म्हणूया, वी कॅन कॉल इट मेन बॉडी, मेन बॉडी ऑफ द लेटर. आणि मी नंतर तुम्हाला मार्क्स सांगणार आहे कोणत्या टॉपिकला कसे, तर सर्वाधिक मार्क्स हे मेन बॉडीला असतात. या ठिकाणी ती आहे. मेन बॉडीच्या संदर्भात मी असं सांगेल की किती पॅरेग्राफ्स असावेत, तर मिनिमम 2 पॅरेग्राफ्स मस्ट बी देअर. ॲट द मॅक्स इट डिपेंड्स ऑन यू, बट ॲट मिनिमम इट्स मस्ट बी ॲट लिस्ट 2 पॅरेग्राफ्स. ओके, त्यानंतर शेवट जो आहे, ओके, क्लोजिंग, तो थँक्यू न करावा किंवा थँकिंग यू न करावा, आणि नंतर युअर सिन्सिअरली नंतर हा कॉमा तो विसरायचा नाहीये, आणि नंतर या ठिकाणी सेंडर्स नेम म्हणजे पाठविणाऱ्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला द्यायचं. मग हे नाव कोणतं येईल, तर वरती जे लिहिलेलं आहे पाठवणाऱ्याचं तेच नाव, नाही तर वरती एबीसी आहे आणि खाली XYZ लिहिलं, इट विल नॉट बी ऍक्सेप्टेड. ओके, या पद्धतीने हे आहे. आता आणखी याचे 2 विभाग मी करेल. तर बॉडी ऑफ द लेटर, ही बॉडी ऑफ द लेटर आहे, अत्यंत महत्वाची आहे. ओके, अंगच आहे ते पत्राचं, ते काढलं तर बाकीचा काय सापळाच आहे ना, म्हणून त्याला बॉडी ऑफ द लेटर म्हटले. अँड धिस वन ओके इज द क्लोजिंग ऑफ द लेटर, म्हणजे पत्राचा समारोप आहे. या दोन्ही काय सर्वच बाबी महत्वाच्या आहेत, परंतु बॉडी ऑफ द लेटर ही विशेष महत्वाचं आहे. गॉट इट. तर या पद्धतीनं तुम्हाला मी फॉर्मॅट जो आहे फॉर्मल लेटरचा तो या ठिकाणी सांगितलेला आहे, आणि मला माहिती की तो सर्वांच्या जवळ लक्षात आला असेल. तो चलो अभी आगे बढ़ते हैं. फॉर्मल लेटर आन्सर. आता फॉर्मॅट सांगितल्यानंतर म्हणजे थिअरी सांगितली, परंतु प्रॅक्टिकल असायला हवं ना, प्रात्यक्षिक की कशा पद्धतीने ते पत्र लिहायचं आहे आणि कसं नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी एक
फॉर्मल लेटरचा आन्सर मी तुमच्यासाठी देत आहे. ऍक्च्युली तीच जाहिरात आहे, तीच बातमी आहे वृत्तपत्रातली. ओके. आणि तिला आपण या ठिकाणी पत्र लिहित आहोत, फॉर्मल लेटर. आणि मी तुम्हाला सांगितलंय की फॉर्मल लेटरला अगदी डाव्या बाजूला सर्वात वरती कुणाचा ऍड्रेस आहे हा? यस, तर धिस वन इज सेंडर्स ऍड्रेस. म्हणजे जो पत्र पाठवतो त्याचा ऍड्रेस आहे. तुम्ही म्हणाल हे अनुप पेटकर माझं नाव नाही, हा माझा पत्ता नाही. अरे नाही, परंतु तो तिथे मेन्शन केलेला आहे की तुम्ही असे आहात असं समजा आणि ते पत्र लिहा. आणि नंतर ही पत्राची या ठिकाणी जी तारीख आहे ती तारीख अर्थातच बदलणार आहे. ओके. तर हा सुरुवातीला स्वतःचा पत्ता या ठिकाणी टाकलाय, अनुप पेटकर, C15 बालाजी अपार्टमेंट्स, MJK पार्क, अकोला 444001, 12 सप्टेंबर 2019. आणि नंतर या ठिकाणी काय आहे हा? तर हा आहे रिसिव्हर्स ऍड्रेस. म्हणजे ज्याला पत्र मिळणार आहे, पत्र जो रिसीव्ह करणार आहे त्याचा ऍड्रेस तो आहे. मग पत्र कोणाला मिळणार आहे? तर द म्युनिसिपल कमिशनर, हियर रोड, अकोला. मग तुम्ही म्हणा हा पत्ता कुठून आणला? अरे तो तेथे मेन्शन केलेला आहे की यांना पत्र लिहा म्हणून, आणि म्हणून हा ऍड्रेस या ठिकाणी आपण मेन्शन केलेला आहे. तर बघा, जेव्हा जेव्हा फॉर्मल लेटर लिहायचं आहे तेव्हा त्याच्या स्ट्रक्चर मध्ये नंबर 1 ला आहे सेंडर्स ऍड्रेस, नंबर 2 ला आहे रिसिव्हर्स ऍड्रेस. या दोन्ही गोष्टी आपण घेतल्या. त्याच्यानंतर नंबर 3 ला काय आहे? तर सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट काय आहे? सॉरी सिविक कंडिशन ऑफ MJK पार्क. म्हणजे MJK पार्कची जी कंडिशन आहे, सॉरी सिविक, ओके, दुर्दैवी, दुर्दशा मूलभूत सुविधांची, नागरी सुविधांची. आणि तो सब्जेक्ट आहे. म्हणजे हा सब्जेक्ट वाचला, या कमिशनरनं वाचला की लगेच त्याच्या लक्षात येईल की अरे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न पब्लिकच्या हेल्थशी रिलेटेड आहे. ओके. त्यानंतर ही जी रिस्पेक्टेड सर किंवा मॅडम, तर ह्या नंबर 4 म्हणून याला, हा आहे सॅल्युटेशन. ओके. म्हणजे संबोधन आहे, त्याला संबोधायचं आहे. आणि नंतर सुरू झालेलं आहे इथून आपलं मुख्य पत्र. आणि मुख्य जे पत्र आहे त्याला आपण बॉडी, मेन बॉडी असं म्हटलेलं आहे. आता येथे मला तुम्हाला एक विचारायचं आहे. इथे सुरुवातीचा जो फॉर्मॅट होता त्या फॉर्मॅट मध्ये साधारणतः इथपर्यंतची जागा सोडून दिली जायची, म्हणजे परिच्छेद एक टॅब पुरता. and after that it was expected that students should write the answers. But now again that thing is deleted, that thing is rejected in a new format. आणि म्हणून अगदी सुरुवातीपासूनच सुरू केलेलं आहे. काय म्हटलंय बघा, बी द रेसिडेंट्स ऑफ MJK पार्क. इथेही कॉमा आहे, इथेही कॉमा आहे. म्हणजे वी ला हा ऑप्शन आहे. कोणता? द रेसिडेंट्स ऑफ MJK पार्क. म्हणजे आम्ही म्हणजेच कोण? तर द रेसिडेंट्स ऑफ MJK पार्क आर नाउ अ डेज लिविंग इन द वर्स्ट ऑफ सिविक कंडीशंस. कैसे रह रहे हैं हम? तो बहुत ही बुरा हाल है, वर्स्ट कंडीशन है. ओके. On behalf of the residents of our area, I wish to draw your attention to the problems that we are facing. बघा, पहिलाच परिच्छेद काय म्हटलंय की we the residents of MJK Park are facing various problems and the problems are very severe, the problems are very serious and it is associated with our health. And Anup Petkar काय म्हणतो आणखी की this is not my personal grievance, this is not my personal complaint, but I have been writing to you on the behalf of all the citizens, all the residents of MJK Park. And on the behalf of all these residents, I want to draw your attention to the problems, to the difficulties that we, the residents of MJK Park, are facing. म्हणजे आम्ही ज्या समस्यांना सामोरं जात आहोत त्या समस्यांकडे तुमचं लक्ष वेधून घेण्याकरिता मी हे पत्र लिहित आहे. पहिला परिच्छेद आहे. लुक नेक्स्ट.
सेकंड परिच्छेदामध्ये काय म्हटलंय आणि सेकंड मध्ये एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम आलेला आहे तो मेन्शन केलेला आहे. आणि आय रिक्वेस्ट ऑल द स्मार्ट लर्नर्स, स्मार्ट स्टुडंट्स, मेन बॉडी मधला जो दुसरा परिच्छेद आहे ना तो अतिशय मेन असतो. बघा काय म्हटलंय. मोस्ट ऑफ द स्ट्रीट लाईट्स इन अवर लोकॅलिटी आर फ्युज्ड. म्हणजे बहुतांश जे लाईट आहेत आमच्या लोकॅलिटीत मधले ते फ्युज्ड आहेत, उडालेले आहेत. म्हणजे देर इज नो लाईट इन नाईट. ओके, द नाईट इज विदाउट लाईट. ओके, द एरिया इज इन एक्स्ट्रीम डार्कनेस. एरिया कसा आहे तर एक्स्ट्रीम डार्कनेस. डार्कनेस इज देअर. वाय? बिकॉज द लाईट्स आर फ्युज्ड and so there is no light, so darkness is there and there have been many robberies. आणि अंधाराचा फायदा घेऊन अनेक रॉबरीज तिथे झालेल्या आहेत. रॉबरीज दॅट इज दरोडे. ओके, रिसेंटली इन अवर पार्क. बघा म्हणजे एक गोष्ट कशी दुसऱ्या गोष्टीशी निगडीत आहेत. लाईट्स आर नॉट देअर, लाईट्स आर फ्युज्ड. ॲज लाईट्स आर फ्युज्ड डार्कनेस इज देअर अँड ॲज डार्कनेस इज देअर रॉबरीज आर देअर. म्हणजे असं पटवून द्यावं लागेल तुम्हाला. म्हणजे ही नॅचरल सिक्वेन्स आहे. ओके, चेन आहे. ती चेन तुम्हाला त्या ठिकाणी मांडता यायला हवी. ओके, देअर आर लिकेजेस ऑफ द वॉटर पाईप्स. दुसरा प्रॉब्लेम आहे. कशाचा आहे तर लिकेजेस. कशाचा? वॉटर पाईप्स ॲट मेनी प्लेसेस. बऱ्याच ठिकाणी वॉटर पाईप्स जे आहेत ते लीक झालेले आहेत. and it has affected the water of our area. Water, drinking water म्हणूया आपण, usable water of our area. बघा, पहिला प्रॉब्लेम लाईटचा सांगितला. लाईट नाही म्हणून डार्कनेस आहे, डार्कनेस आहे म्हणून रॉबरीज होत आहेत. आता दुसरा प्रॉब्लेम काय सांगितला? लिकेजेसचा सांगितलाय. आणि लिकेजेसचा प्रॉब्लेम असल्यामुळे समस्या कोणती आहे तर वॉटर, ड्रिंकिंग वॉटरची समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ओके, सेकंड प्रॉब्लेम मेन्शन केलाय. थर्ड प्रॉब्लेम आणखी काय मेन्शन केलेला आहे बघा. तर देअर आर फुल ऑफ पॉटहोल्स. खड्डे, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, पॉटहोल्स आहेत त्या ठिकाणी ऑन द रोड. अँड सो ड्युरिंग द रेन्स दे हॅव बिकम डेंजरस टू ट्रॅव्हल ऑन. बघा म्हणजे पॉटहोल्स आहेत, खड्डे आहेत आणि खड्डे असल्यामुळे रेन्स मध्ये, रेनी सीझन मध्ये, मॉन्सून सीझन मध्ये काय होतंय? they become dangerous because we are unable to see where the potholes are and where they are not. So in rainy season, in monsoon season, it becomes dangerous, it becomes risky to travel on the roads. ही तिसरी समस्या या ठिकाणी पॉटहोलची सांगितलेली आहे. मी रिपीट करतो पुन्हा. पहिली समस्या लाईटची सांगितलेली आहे, दुसरी वॉटरची आहे आणि तिसरी समस्या रोडची म्हणजे पॉटहोलची सांगितलेली आहे. Besides, त्याशिवाय मोस्ट ऑफ द ड्रेनेजेस आर ब्लॉक्ड. आता आणखी चौथी समस्या सांगितली. जे ड्रेनेज आहे, जे पाईप आहेत म्हणजे घाण, मैला वगैरे वाहून नेणारे जे ड्रेनेजेस आहेत, गटार, तर ते ब्लॉक झालेले आहेत. ब्लॉक. सो आणि ब्लॉक झाल्यानंतर काय, अशा काही गोष्टी आहेत की ज्यांना कोणी रोखू शकत नाही. त्यामध्ये ड्रेनेज किंवा पाणी एकच आहे. सो दे आर ओव्हरफ्लोईंग. ते ओव्हरफ्लो होत आहेत ऑफ वेस्ट वॉटर आणि ते वेस्ट वॉटर ओव्हरफ्लो होत आहेत आणि याचा परिणाम काय होतोय तर धिस कुड गिव्ह राईज टू डिजीजेस. बघा, जे ड्रेनेज ब्लॉक झाले, ब्लॉक झाल्यामुळे ते ओव्हरफ्लो झाले, ओव्हरफ्लो झाल्यामुळे त्यातनं राईज होणार आहे. राईज, उगम, उदय, निर्मिती, डिजीजेस, वेगवेगळ्या आजारांची त्यातनं निर्मिती होणार आहे. Finally, there are not enough garbage cans for the collection of garbage. आणि तेथे गार्बेज कॅन्स पण नाहीत. गार्बेज कॅन्स म्हणजे कचरा कुंड्या. गॉट इट? आणि त्याच्यामुळे काय होतंय, तो कचरा सुद्धा इकडे तिकडे तिकडे इकडे पसरलेला आहे. बघा, अत्यंत कमी शब्दांमध्ये या सर्व समस्या येथे एकत्रितपणे मांडलेल्या आहेत आणि एवढ्या समस्या आपल्याला मांडता यायला पाहिजे. पुन्हा सांगतो मी. पहिली आहे लाईटची समस्या, दुसरी आहे वॉटर पाईपची समस्या, तिसरी पॉटहोलची समस्या आहे. त्यानंतर चौथी जी समस्या आहे ती वेस्ट ऑफ वॉटरची आहे, म्हणजे ड्रेनेजची आहे. आणि नंतरची जी आहे ती गार्बेज कॅनची समस्या आहे. एवढ्या समस्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. म्हणजे
ते पटवून द्यावं लागतं आपल्याला की अशा पद्धतीनं हे आहे. ओके. आणि त्यानंतर जो मेन बॉडीतला जो लास्ट पॅरेग्राफ या ठिकाणी घेतलेला आहे, त्या पॅरेग्राफ मध्ये काय करावं लागतं, कन्व्हिन्स करायचं असतं आपल्याला अधिकाऱ्याला की हे अशा पद्धतीनं आहेत आणि यावरती समस्येचा उपाय म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. प्लीज डू युअर लेवल बेस्ट अँड प्रोव्हाइड द पॉसिबल सोल्युशन ॲज द ॲज अर्ली ॲज पॉसिबल. म्हणून या ठिकाणी मी प्रॅक्टिकल म्हणून जो परिच्छेद दिलेला आहे तो काय सांगतोय बघा. वी हैव मेड रिपीटेड कंप्लेंट्स, हमने बार बार कंप्लेंट की है टू द ऑफिशियल्स कंसर्न, जे भी ऑफिशियल्स आहेत कंसर्न संबंधितांशी. तर वी हैव रिपीटेडली रिपोर्टेड देम अबाउट द प्रॉब्लेम्स विच वी आर फेसिंग इन अवर एरिया. एंड वर्कर्स को भी हमने बोला है, ऑफिसर्स को भी बोला है, वर्कर्स को भी बोला है, बट नो वन हैज रिस्पॉन्डेड पॉजिटिवली सो फार. किसी ने भी पॉजिटिव रिस्पांस नहीं दिया है सोफा अब तक. वी रिक्वेस्ट यू, इसलिए हम आपसे विनती करते हैं टू टेक अर्जंट ऍक्शन. ओके. म्हणजे इथे धमकी नाही आहे, इथे रिक्वेस्ट आहे सुरुवातीला. म्हणजे ती प्रोसेस असते, रिक्वेस्ट करावी लागते. सो वी रिक्वेस्ट यू टू टेक अर्जंट ऍक्शन, ताबडतोब कृती करा अशी रिक्वेस्ट केलेली आहे. अदरवाईज सेकंड ऑप्शन पण दाखवावं लागेल ना. म्हणजे तुम्ही अर्जंट ऍक्शन घ्या, पण जर घेतली नाही तर काय, तर वी विल हॅव ऑर्गनाइज अ मोर्चा, तर आम्ही मोर्चा काढू, मोर्चाचं आयोजन करू. और सम अदर सच ऍक्शन, मे बी मोर्चा और मे बी सम अनशन, ओके, सम फास्ट, whatsoever it may be. So in the concluding paragraph, it is our duty to request to the officer to solve the or provide the proper solution to the problems which we are facing, number one, and if you are unable to do so, we will take the further action. म्हणजे डायरेक्ट जाऊन तिथे मोर्चा काढायचा किंवा आणखी उपोषणाला बसायचं, तर ही प्रोसेस नाहीये. प्रोसेस काय आहे की अगोदर तुम्ही करावं, अँड इफ यू फेल, डेमोक्रेटिक सेटअप मध्ये लोकशाही पद्धतीने आम्हाला जे अधिकार आहे त्या अधिकाराने आम्ही जाऊया. सो दिस इज द मेन बॉडी. आणि मुख्य अंग असं सांगतंय की तो पत्राचा आत्मा आहे. आणि तो झाल्यानंतर काय आहे, तर क्लोजिंग आहे. क्लोजिंग, थँकिंग यू, युअर्स ट्रूली नंतर कॉमा द्यायला विसरू नका. ओके. तो कॉमा तुम्हाला द्यायचा आहे. आणि अनुप पेटकर. आता हे अनुप पेटकर कोण आहे, तर सेंडर आहे. हा सेंडर अनुप पेटकर कुठून आला, तर वरच्या ऍड्रेस मध्ये तो लिहिलाय आपण सुरुवातीला, सेंडर्स ऍड्रेस मध्ये. नाहीतर सेंडर्स ऍड्रेस मध्ये असेल अनुपमा पेटकर आणि इथं अनुप पेटकर, चालणार नाही. इथे जो आहे तोच येते. आणि सेंडरच्या ऍड्रेस मध्ये कुठून आला, तर मूळ जे पत्र आपल्याला विचारलेलं आहे त्या पत्रातच तो नाव दिलेलं आहे, मेंशन केलेलं आहे, तेथून आपण ते घेतलेलं आहे. तो मेरे प्यारे बच्चों, मुझे पूरी उम्मीद है कि आपको यह बात अब पता चली होंगी कि जो एक्चुअल जो प्रैक्टिकल है वो प्रैक्टिकल यहाँ पे ऐसा ऐसा हुआ है. तो अभी देखो एक्टिविटी शीट सेक्शन 5 राइटिंग स्किल्स, क्वेश्चन नंबर 5 लेटर राइटिंग, मार्क्स 5. पत्रामध्ये तुमची जी ऍक्टिव्हिटी शीट आहे, बोर्डाची ऍक्टिव्हिटी शीट, तर बोर्डाची ऍक्टिव्हिटी शीट मध्ये 5 नंबरचं सेक्शन जो 5 आहे, त्या सेक्शन 5 मध्ये हा रायटिंग स्किल्स दिलेला आहे. आणि त्या रायटिंग स्किल्स मध्ये 5वा ए लेटर रायटिंग आहे आणि त्याच्यासाठीचे 5 मार्क्स दिलेले आहेत. ओके. आणि हे जे 5 मार्क्स दिलेले आहेत त्याचं डिव्हिजन कशा पद्धतीने आहे ते आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि म्हणूनच ते डिव्हिजन मी या ठिकाणी आपल्याला देत आहे. मार्किंग स्कीम. सो व्हॉट इज द मार्किंग स्कीम? सो सेंडर्स ऍड्रेस अँड डेट. जे सेंडरचा जो ऍड्रेस आहे, ओके, आणि डेट आहे, हाफ मार्क हॅज बीन गिवन फॉर दॅट. देन रिसिपियंट्स ऍड्रेस, ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा ऍड्रेस, अगेन हाफ मार्क इज गिवन.
त्यानंतर आहे सब्जेक्ट एंड सैल्यूटेशन, अगेन हाफ मार्क इज गिवन। मेन बॉडी, मैंने कई बार आपको बोला है कि मेन बॉडी इज द सोल ऑफ द लेटर, तो पत्राचा आत्मा आहे आणि त्याला या ठिकाणी 2 मार्क्स दिलेले आहेत, 2 मार्क्स। म्हणजे सर्वाधिक मार्क्स तुमच्या सहज लक्षात येईल याच्यावरती एक नजर फिरवली तर की 2 मार्क्स हे त्याला या ठिकाणी दिलेले आहेत। क्लोजिंग, शेवटी जे क्लोजिंग वगैरे आहे ना त्या क्लोजिंगला आहे हाफ मार्क आणि यूज ऑफ ग्रामॅटिकल स्ट्रक्चर त्याच्यासाठी 1 मार्क दिलेला आहे। सो हाफ प्लस हाफ प्लस हाफ 1.5, अगेन दिस हाफ 2 + 2 + 1 इज इक्वल टू 5। अशा पद्धतीने हे 5 मार्क्स या ठिकाणी आहेत। तर माझं तुम्हाला सांगणं काय आहे की वन व्हेरी इम्पॉर्टंट कोट इज देअर अँड द कोट इज प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट। So focus on your practice. Do it again and again. Make it your habit. And don't forget to see the marking scheme. If we see the marking scheme, what will we understand? We will understand that the main body has been given heavier weightage as compared to other topics, other points, other sub points. So main body is important. आणि जी मेन बॉडी आहे त्या मेन बॉडी मध्ये तुम्हाला केवळ रायटिंग स्किल शिकायचं आहे असं नाही, तर रायटिंग प्लस क्रिएटिव्हिटी, यातनं तुम्हाला तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती क्रिएटिव्हिटी सुद्धा त्या ठिकाणी दिसणार आहेत। या दोन्ही बाबी या ठिकाणी तुम्हाला बघायच्या आहेत। या अशा पद्धतीनं हे लेटर रायटिंगचं स्किल या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे। पुन्हा एकदा मला तुम्हाला एक बाब स्पष्टपणे लक्षात आणून द्यायची आहे ती अशी की हा जो लेटर आहे या लेटर मध्ये हा जो डावी बाजू आहे तेथे परिच्छेद सोडलेला नाहीयेत कुठेही। अगदी तुम्ही जी मार्जिन आहे त्या मार्जिन पासून लिहायला सुरुवात केलेली आहे। ओके, आणि मार्जिन पासून लिहायला सुरुवात केलेली असताना इथलचा फुल स्टॉप आणि हा फुल स्टॉप तुम्ही जे विसरतात तो मुळीच विसरायचा नाही। म्हणजे ऍड्रेसच्या शेवटी दिलेला आणि डेटच्या नंतर दिलेला, ओके, या ज्या गोष्टी आहेत या मिस तुमच्याकडनं होत असतात, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी त्या दिलेल्या आहेत। तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर ओरली मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की युअर स्कूल इज नॉट गोइंग टू ऑर्गनाइज अ गॅदरिंग, ओके, so write a letter requesting to the your headmaster of your school that do organize the gathering of our school this year। आणि आता याच्यामध्ये काय आहे तर तुमचा जो ऍड्रेस आहे तो तुमचा स्वतःचा लिहा, रिसिव्हरचा जो ऍड्रेस आहे तो तुम्ही तुमच्या मुख्याध्यापकांचा ऍड्रेस लिहा, सब्जेक्ट काय आहे तर तो सब्जेक्ट गॅदरिंगचं आयोजन करण्याबाबतचा आहे। आणि मग मेन बॉडी मध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे तर मेन बॉडी मध्ये तुम्हाला लिहायचे आहेत 3 परिच्छेद। सुरुवातीला पहिला परिच्छेद जो आहे की आय एम रिक्वेस्टिंग टू यू ऑन द बिहाफ ऑफ ऑल स्कूल स्टुडंट्स ऑफ आवर स्कूल दॅट दे विश्ड दॅट गॅदरिंग शुड बी ऑर्गनाइज्ड इन आवर स्कूल, सो आय एम रायटिंग इट टू यू, ओके। नंतर नंबर 2 च्या परिच्छेदामध्ये काय लिहायचंय की गॅदरिंग म्हणजेच काय आहे तर एक्स्ट्रा करिक्युलर आहेत किंवा को करिक्युलर ऍक्टिव्हिटी आहेत आणि त्यातनं विद्यार्थ्यांच्या इतर कलागुणांना कशा पद्धतीने वाव दिला जातो। कारण शिक्षण म्हणजे काय फक्त पुस्तकी ज्ञान घेणं नाही, तर ऑलराऊंड डेव्हलपमेंट ऑफ अ पीपल इज कॉल्ड ॲज एज्युकेशन। त्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं आहे, ते तुम्ही तेथे लिहायचं आहे। आणि त्यानंतर क्लोजिंग करा, म्हणजे क्लोजिंग आता इथं काय मोर्चा वगैरे काढायचा नाही तुम्ही जर सँक्शन केली नाही तर, पण एक हार्टी रिक्वेस्ट तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापकांना करायची आहे आणि नंतर आभार मानून ते पत्राचा शेवट करायचा आहे आणि शेवटी तुमचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, मला पूर्ण खात्री आहे की हा जो फॉर्मल लेटर रायटिंग आहे ते आपल्याला समजलेलं आहे आणि आपण सराव करणार आहात, कारण सरावाने प्रकट व्हावे, अभ्यासे प्रकट व्हावे, त्या पद्धतीने सरावाने प्रकट व्हावे आणि सराव जर केला तर तुम्ही निश्चितच या रायटिंग स्किलचे राव बनाल
अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय आणि खूप खूप आपणास धन्यवाद देतोय की व्हिडिओ आपण पूर्ण पाहिलेला आहे. तुमच्या फॉर्मल लेटर रायटिंगच्या प्रवासास माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थँक यू. विद्यार्थी मित्रांनो, लेटर रायटिंग जे आहेत म्हणजे लेटर रायटिंग म्हणजे फॉर्मल लेटर रायटिंग हे कशा पद्धतीने असतं हे पीपीटीच्या अभ्यासाद्वारे आपण शिकलेलो आहेत. आणि फक्त शिकलोच नाही, थिअरीज तुम्हाला सांगितली नाही, तर आय हॅव ऑल्सो गिव्हन यू वन प्रॅक्टिकल, वन एक्झाम्पल. आणि ते वन एक्झाम्पल तुम्हाला त्या ठिकाणी सोडवून दिलं. एवढ्यावरतीच आपण थांबलो नाही, तर एक असाइनमेंट सुद्धा तुम्हाला मी दिलेला आहे की तुमच्या मुख्याध्यापकांना एक पत्र लिहायचं की ज्यांनी निर्णय घेतला की यावर्षी गॅदरिंग होणार नाही आणि मग गॅदरिंग झाली पाहिजे. अशा पद्धतीचं एक फॉर्मल लेटर आपण आपल्या मुख्याध्यापकांना लिहावं, अशा प्रकारची विनंती मी आपणास केली होती. पुन्हा मी एक बाब रिइटरेट करू इच्छितो. ती बाब अशी आहे की डाव्या बाजूनं पूर्ण पत्र लिहायचं आहे. म्हणजे प्रत्येक ओळ अगदी डाव्या बाजूने सुरू होणार आहे. इट मे बी sender's address or receiver's address, it may be subject or it may be main body or it may be closing atom, okay, or it may be your name or it may be your signature, whatsoever it may be. It will begin exactly from the left side. लेफ्ट साइड जी आहे त्या लेफ्ट साइडनं प्रत्येक सुरू होणार आहे आणि ॲड्रेस लिहिताना सब पॉइंट्स नंतर कॉमा कॉमा द्यायचा आहे आणि जिथे ॲड्रेस पूर्ण होतो तेथे पूर्णविराम द्यायचा आहे. दिनांकाच्या नंतर सुद्धा तुम्हाला पूर्णविराम द्यायचा आहे. आणि मित्रांनो, सराव करा. सराव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, महात्मा गांधीजी हॅज सेड. आणि या उपरांत मी तुम्हाला आणखी पुढचं वाक्य सांगतोय. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट अँड परफेक्ट प्रॅक्टिस मेक्स मॅन कम्प्लीट परफेक्ट. प्रॅक्टिस करा आणि ती परफेक्शनने करा. ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर निश्चितच तुम्हाला जे 5 मार्क्स आहे ते तर येतीलच, परंतु फ्रान्सिस बेकन ज्या पद्धतीने सांगतोय काय की रायटिंग मेक्स ॲन एक्झॅक्ट मॅन. म्हणजे रीडिंगनं फुल माणूस निर्माण होतो, कॉन्व्हर्सेशन रेडी माणूस तयार होतो, तर रायटिंग मधून एक्झॅक्ट मॅन तयार होतो. तशा प्रकारचा एक्झॅक्ट मॅन तुझ्यापासून तुझ्यापासून सुरू होईल, अशा प्रकारची आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पत्रलेखनाच्या प्रवासास मी आपणा सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतोय. थँक यू व्हेरी मच.
My dear students, teachers and learners, Namaste please. I am Dr. Sanjay Gaikwad, a higher secondary teacher at Mahatma Jyotiba Phule Arts and Science Higher Secondary School, Pishore, Aurangabad. I welcome you all for this today's video lecture on writing skill. Among the 4 basic skills of language, writing is one of the crucial skills, and for achieving, for enhancing, for developing this writing skill, one must be extremely meticulous. क्योंकि लिखने एक बार हमने कुछ लिखा तो उसमें बदलाव नहीं किया जा सकता. For that sake, I am giving you some very crucial tips, very important tips, जो हमारे आज के लेटर राइटिंग के लिए ही सिर्फ फायदेमंद नहीं साबित होंगे, क्योंकि जो भी पूरे राइटिंग स्किल्स है आपके जीवन में जो भी राइटिंग स्किल्स आएंगी, विच इज नॉट जस्ट लिमिटेड फॉर योर 10th स्टैंडर्ड, इन योर हायर सेकेंडरी स्कूल्स or in your higher education, whatsoever may be the writing skills, okay, these tips, these techniques which I am going to share with you will prove extremely beneficial. So हम writing skills को हमें acquire करना है, तो उसके लिए हमें क्या करना पड़ता है? See, what do? We go in the exam hall, we get the activity sheet, and after getting that activity sheet, what we do for writing that specific topic? What do we do? Yes, think. What do we do at first? Yes, we read it. So, in order to develop our writing, we must able to read first. So, reading is the first step. Got it? Okay. After reading, what is needed there? पढ़ने के बाद क्या करना जरूरी है? पढ़ना और लिखना? No, not at all. After reading, what is expected or what is needed? The understanding is needed. उसको हमें समझना है कि क्या लिखा है यहाँ, उसको अंडरस्टैंड करना है, उसको हमें डाइजेस्ट करना है. So reading is there. After reading, understanding is there. And which one is the third step after understanding? The third step is thinking. हमें सोचना है, उसके ऊपर मेडिटेट करना है. थिंकिंग ही अत्यंत महत्वाचं स्किल आहे. मी असं नेहमी सांगतोय की थिंकिंग इज द बेस्ट एक्सरसाइज ऑफ अवर ब्रेन. सोचना अपने मगज का सबसे अच्छा व्यायाम है. So reading is there, understanding is there, thinking is there. Then comes remembering. नंतर रिमेंबरिंग, विचारही केला आहे, मग रिमेंबर करायचं की काय टेक्निकल पॉइंट्स त्यामध्ये दिलेले आहेत ते रिमेंबर करायचं आहे. आणि हे रिमेंबरिंग केल्यानंतर काय आहे, तर एक रफ फ्रेमवर्क आपल्या मनामध्ये तयार करायचं. रफ फ्रेमवर्क, ओके. आणि त्या रफ फ्रेमवर्क नंतर रायटिंग कडे आपल्याला जायचं आहे. आजच्या इयत्ता 10वीच्या रायटिंग स्किलच्या संदर्भातच माझं हे वाक्य लागू नाही. सर्वच रायटिंग स्किल्स, मग ते अगदी कथा कादंबऱ्यांपर्यंत असू द्या, की या पद्धतीने जायचं आहे. काय? रीडिंग, देन अंडरस्टँडिंग, देन थिंकिंग, देन रिमेंबरिंग, देन फ्रेमिंग द रफ फ्रेमवर्क अँड देन रायटिंग. अशा पद्धतीने हे जायचं आहे. मला विश्वास आहे की इयत्ता 10वीचे आपण जे सुज्ञ विद्यार्थी आहात ते सर्वच रायटिंग स्किल्सला अप्लाय करताना किंवा सामोरे जाताना या पद्धतीने जाणार आहात. आजचा आपला इयत्ता 10वीच्या लेटर रायटिंगचा जो टॉपिक आहे तो आहे इनफॉर्मल रायटिंग. आणि इनफॉर्मल हा आपल्या अगदी हृदयाच्या जवळचा असतो, कारण तो जवळच्या आणि प्रिय व्यक्तींना लिहिलेला असतो. कशा पद्धतीने हे इनफॉर्मल लेटर लिहायचं आहे ते आपण पीपीटीच्या सहाय्याने शिकणार आहोत. सो लेट्स मूव्ह टुवर्ड्स पीपीटी.
So my dear students of class 10, subject English, I am Dr. Sanjay Gaikwad, lifetime learner come motivational teacher. Please see, lesson is our writing skill. लेटर राइटिंग हमें पढ़ना है, सीखना है उसके अंदर, और उसके अंदर हम आज जो बात करने वाले हैं वह है इनफॉर्मल राइटिंग. फॉर्मल राइटिंग हे आपण आज पाहणार आहोत. सो सी, व्हॉट इज द लर्निंग आउटकम ऑफ टुडेज video lecture. The learning outcome is that at the end of the class को खत्म होने से के बाद learners means whosoever it may be, one who tries to learn is called as learner. So learners will learn what? To write letter. त्यांना पत्र लिहिणं हे येणार आहे लर्नर्सला, आणि पत्र हे कोणतं असणार आहे, तर ते असणार आहे इनफॉर्मल लेटर्स. दोन प्रकार आहेत ना, फॉर्मल आणि इनफॉर्मल, परंतु बहुतांश व्यक्तींची सुरुवात लेटर रायटिंगची जी होते ती इनफॉर्मल पासून ही होत असते, आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे. सो द learning outcome of today's video lecture is that learners will learn to write letters. Learner will learn to write informal letters. Okay, so let's get started. Two kinds of letters are there. हमें पता है दो तरह के पत्र होते हैं, खत लिखने होते हैं. एक है इनफॉर्मल और दूसरा है फॉर्मल लेटर्स. सुरुवात जी होते व्यक्तीची ती खऱ्या अर्थाने इनफॉर्मल लेटर पासून होते, अनौपचारिक पत्र, आणि अनौपचारिककडनं मग औपचारिक पत्रांकडनं आपला प्रवास हा होत असतो. दोन्हीतले जे प्रमुख तीन फरक आहेत ते तीन फरक मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचे आहेत. लेट्स सी. बघा, informal letters are the letters which are written to our friends, our family members and our relatives. हमारे दोस्त, हमारे कुटुंब के सदस्य और जो भी हमारे रिश्तेदार हैं उनको लिखे हुए जो खत है उनको हम informal letter कहते हैं. In other words, the letters which are written to our dear ones and near ones are called as informal letters. Let's see about the language of informal letters. The language is simple and the language is informal. Simplicity is there, not complexity. Okay. And informal language आहे, औपचारिकपणा त्यामध्ये नाही, अनौपचारिकपणा आहे. म्हणजे वर्गातली, शाळा महाविद्यालय आणि विद्यापीठातली ती भाषा नाही, तर एक घरगुती भाषा, अनौपचारिक भाषेचा वापर त्या ठिकाणी आहे. आणखी तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य इन्फॉर्मल लेटरचं जे आहे, दॅट देर इज नो एनी नीड टू मेन्शन सब्जेक्ट सेपरेटली. वी डोंट हॅव टू इन्सर्ट, वी डोंट हॅव टू ॲड the subject of the letter separately in our informal letters. So these are the three main or key features of informal letters. Let's see about formal letters. Whom are these formal letters written to? These formal letters are written to the officers or head of the office or any member of any office. कार्यालयाच्या प्रमुखांना किंवा कार्यालयातील एखाद्या व्यक्तीला लिहिलेले जे पत्र असतं ते फॉर्मल लेटर असतं, आणि नावातच ते मेन्शन केलेलं आहे की जी लँग्वेज आहे दॅट लँग्वेज इज फॉर्मल. दॅट इज फॉर्मल, दॅट इज ऑफिशियल लँग्वेज वी कॅन कॉल इट. कार्यालयीन भाषा म्हणूया किंवा तिला औपचारिक भाषा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. The third main feature of formal letter is that one should mention the subject of that letter separately. Separately तुम्हाला त्या पत्राचा जो विषय आहे तो विषय त्यामध्ये मेन्शन करावा लागणार आहे. So these are the basic differences. जवळच्या व्यक्तींना असतं, घरातल्या किंवा नातेवाईक किंवा मित्रमंडळींना, कार्यालयातील व्यक्तींना असतं. ओके. Language is simple, language is informal, language is formal.
we have to mention the subject here. We don't have to mention the subject here. येथे subject mention करायची गरज नाही, but we have to mention the subject here. Got it? हवं तर slide pause करा, व्हिडिओ पॉज करा आणि पुन्हा हे तीन जे डिफरन्सेस आहेत ते व्यवस्थित लक्षात घ्या. ओके, अभी देखो, one example is given here. The following is the news item appears in your local daily. लोकल डेली मध्ये हा न्यूज आयटम आलेला आहे. ओके, आणि अशाच पद्धतीचा एक न्यूज आयटम किंवा एखादी जाहिरात म्हणा तुम्हाला कृतीपत्रिकेमध्ये सुद्धा आलेली असेल. तर या ठिकाणची जाहिरात, या ठिकाणची न्यूज काय आलेली आहे तर 15 मे MJK पार्क अकोला डेट लाईन आहे. ओके, and what is the news? The news is MJK Park has been plunged into darkness this summer. बघा, the news is about MJK Park, and what has happened there? That MJK Park has plunged into darkness. It has drowned in the darkness. Darkness is there, light is not there, absence of light. Okay, this summer. And the time is also mentioned, the season is also mentioned. So the season is summer. The MJK Park is facing the problem of lack of electricity, that is darkness. Not only this, besides that one problem, the sweltering heat has apparently caused cracks in the road. Okay, the first problem was of darkness, the second problem is of road. And what has happened? Cracks are there. Why cracks are there? Because of sweltering heat. Heat is there. Okay, and due to that heat, there are cracks in the road. म्हणजे उष्णता ही भयानक आहे. फुगवटा असा झालेला आहे की रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. And it caused what? Leakages. There are leakages. Where are the leakages? In the water pipes. Water pipes are there. Okay, and due to this heat, leakages are there in the water pipes and blocked the drainages. बघा बघा, दोन गोष्टी झाल्यात हीट मध्ये. नंबर 1, वॉटर पाइप्स लीक झालेले आहे, आणि नंबर 2 ब्लॉक झाले. काय ब्लॉक झालं तर ड्रेनेजेस, म्हणजे गटार गंगा जी आहे. ओके, तर दोज आर ब्लॉक्ड. आणखी काय झाले बघा, गार्बेज ओव्हरफ्लोज. गार्बेज जो आहे, कचरा ओव्हरफ्लो झालेला आहे. ढीग along the sidewalks, along the sidewalks, on the both sides of the road, garbages are there, heaps of garbages are there. आणि ह्या ज्या सर्व समस्या आहेत, या सर्व समस्या गावात असेल तर ग्रामपंचायतची, त्यापेक्षा मोठं असेल तर नगरपालिका किंवा नगरपंचायतची, आणि आणखी मोठं असेल तर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, महानगरपालिकेशी रिलेटेड असतात. आता हे अकोल्याशी रिलेटेड आहेत आणि तेथे महानगरपालिका आहे. आणि म्हणून काय म्हटले बघा, द म्युनिसिपल कॉर्पोरेशन, जे महानगरपालिका. ओके, आणि महानगरपालिकेचा जो प्रमुख आहे तो कमिशनर असतो, पण ओव्हरऑल जी आहे ती व्यवस्था, दॅट इज म्युनिसिपल कॉर्पोरेशन. मीन व्हाईल स्नोर्स ब्लिसफुली, अँड दे आर स्नोरिंग. स्नोरिंग म्हणजे अगदी जांभया देत आहेत, घोरत आहेत. ब्लिसफुली, हॅपीली, अनअवेअर. They are not aware, they are unaware of the sorry civic condition. Sorry civic condition. Sorry, that is worst civic नागरी conditions. म्हणजे ज्या अत्यंत दुर्दैवी अशा ज्या समस्या आहेत, त्या समस्येपासून संपूर्ण म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे अनअवेअर आहेत. And besides, they are snoring happily, they are living happily, they are enjoying their life. They are not paying their attention towards the problems faced by the people, the residents of MJK Park at Akola. अशा प्रकारचा हा न्यूज आयटम आलेला आहे. आणि मग या न्यूज आयटम वरती तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, नाव राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग लेटर्स. 2 पत्र विचारलेले जाणार आहेत आणि त्यापैकी तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे. प्लीज सी द फर्स्ट वन. इन्फॉर्मल लेटर. पहिलंच इन्फॉर्मल लेटर आहे. ओके, म्हणजे
जो आत्ताच्या आपल्या या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. अँड व्हॉट इज द इन्स्ट्रक्शन? यू आर अनुप और अपूर्वा पेटकर. तुमचं नाव आहे अनुप किंवा अपूर्वा पेटकर. स्टेइंग ॲट C15 बालाजी अपार्टमेंट्स, MJK पार्क, अकोला 444001. So here your name and address is given. So what happens in our activity sheet? Our name is given and our address is also mentioned. We have to use that name and that address for writing that specific letter. Got it? Wonderful. Now what is the second instruction? Write a letter to your friend. आपको खत लिखना है आपके दोस्त को. और क्या नाम है दोस्त का? गौतम और गीता. गौतम को लिखना है या गीता को लिखना है. ओके. डिस्क्राइबिंग द कंडिशन्स ऑफ द स्ट्रीट ऑन विच यू लिव्ह. आणि जेथे तुम्ही राहतात त्यातील ती जी स्ट्रीट आहे, रोड्स आहे, त्याची कंडिशन्स तुम्हाला व्यक्त करायची, लिहायची. आणि ही कंडिशन कोठे दिलेली आहे? तर ही कंडिशन या न्यूज ॲटम मध्ये लिहिलेली आहे. हे इन्फॉर्मल लेटर आपल्याला लिहायचं आहे. ओके. कारण आपण इन्फॉर्मल लेटरच अभ्यासत आहोत. और फॉर्मल लेटर किंवा प्रश्नपत्रिकेमध्ये कंपल्शन नसतं इन्फॉर्मलच लिहा की फॉर्मल लिहा, म्हणून और आहे या ठिकाणी. आणि हा और काय सांगतोय बघा? हा और सांगतोय की फॉर्मल लेटर लिहा, औपचारिक पत्र. कुणाला? अगोदर तुमची माहिती दिली, इथे माहिती आणि ॲड्रेस दिलेला आहे. ओके. नेम अँड ॲड्रेस इज गिवन हिअर अँड वी हॅव टू यूज धिस ओनली. Okay, it is compulsory, it is mandatory that students should use the names and the addresses which is given there in the activity sheet. That is the compulsory. And the instruction is given here, write a letter to the municipal commissioner. बघा, इथे काय होतं? म्युनिसिपल कॉर्पोरेशन होतं. इथे काय आहे? कमिशनर आहे, आयुक्त. ओके. राईट अ लेटर टू द म्युनिसिपल कमिशनर. म्युनिसिपल कमिशनर म्हणजे हा IAS दर्जाचा व्यक्ती असतो. आणि म्हणून भाषा जी आहे ही अत्यंत प्रभावी आपली असायला पाहिजे. ऑफ युअर टाउन, एक्वेंटिंग, इंट्रोड्यूस करायचं आहे. काय? हिम ऑर हर, त्याला किंवा तिला, विथ द सॉरी कंडिशन्स ऑफ स्ट्रीट्स. म्हणजे सॉरी सिव्हिक कंडिशन्स ज्या आहेत लोकॅलिटीतल्या ते तुम्हाला डिस्क्राईब करायचं आहे. तर आता आपण फॉर्मल लेटर हे घेणार नाहीये, तर इन्फॉर्मल लेटर जे आहेत ते आपण घेणार आहोत. गॉट इट? There are two types of letters, informal letters, formal letters. Informal letters हे कुटुंबातील किंवा मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना वगैरे लिहिलेलं जातं आणि फॉर्मल लेटर्स हे ऑफिसर्सला लिहिलेलं असतं. लेट्स मूव्ह. फॉर्मॅट काय आहे? तो फॉर्मॅट इन्फॉर्मल लेटरचा फॉर्मॅट जो आहे तो फॉर्मॅट आपण या ठिकाणी अगोदर समजून घेणार आहोत. आणि इथे अभ्यासी प्रकट व्हावे या पद्धतीनं हा जो फॉर्मॅट आहे तो आपल्याला माहित असायला पाहिजे. नेम ऑफ द सेंडर म्हणजे जो पाठवणारा आहे त्याचं नाव कोठे दिलेलं असतं? हे पत्रात दिलेलं असतं. जसं आपल्याकडे इथे दिलेलं आहे अनुप किंवा अपूर्वा पेटकर. नंतर काय? ॲड्रेस. ॲड्रेस या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की ॲड्रेस मधला जो प्रत्येक जो सब कॉलम आहे त्याच्यानंतर तुम्हाला कॉमा द्यायचा आहे. आणि ॲड्रेस जिथे संपतो तेथे तुम्हाला पूर्णविराम द्यायचा आहे. ये लक्षात ठेवा, नहीं तो हम बच्चे भूल जाते हैं यहाँ फुल स्टॉप देना ही नहीं ऐसा बोलते. बट वी हैव टू इंसर्ट फुल स्टॉप आफ्टर द एड्रेस. देन आफ्टर कंप्लीटिंग द सेंडर्स नेम एंड एड्रेस वी हैव टू मेंशन डेट एंड अगेन आफ्टर डेट वी हैव टू मेंशन फुल स्टॉप. डेट नंतर पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी फुल स्टॉप द्यायचा आहे. गॉट इट? सो दिस इज व्हॉट. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की डाव्या बाजूला सुरुवात करायची आहे. या अगोदरचा जो फॉर्मॅट होता त्या फॉर्मॅट मध्ये पत्र पाठविणाऱ्याचा जो पत्ता आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी असायचा, सेंडर्स ॲड्रेस. ओके. परंतु आता तो या बाजूला आलेला आहे. ही जी पद्धत आहे ही पद्धत आता आपल्याला वापरायची नाही. तर सुरुवातीला इकडे आपण हा सेंडर्स ॲड्रेस घेणार आहोत. सेंडरच्या ॲड्रेस नंतर काय आहे? तर टू रिसिव्हर्स नेम अँड ॲड्रेस आणि नंतर हा पत्ता घ्यायचा की नाही घ्यायचा? नो, नॉट एट ऑल, नॉट एट ऑल.
म्हणजे इन्फॉर्मल लेटर मध्ये हा जो आहे हा पत्ता घ्यायचा नाही, रिसिव्हरचा पत्ता घ्यायचा नाही, जो आपण बघितला होता. कशामध्ये? फॉर्मल लेटर मध्ये तो घ्यायचा असतो आणि इन्फॉर्मल लेटर मध्ये तो घेण्याची गरज नाही. आता पुढे काय आहे तर सॅल्युटेशन. आता मला एक सांगा, फॉर्मल लेटर मध्ये सॅल्युटेशनच्या अगोदर काय आहे? तर फॉर्मल लेटर मध्ये सॅल्युटेशनच्या अगोदर येतोय सब्जेक्ट, विषय. तो विषय आता येथे घेण्याची गरज नाही, तो औपचारिकपणा झाला ना. आणि येथे काय आहे? अनौपचारिक पत्र आहे, म्हणून सब्जेक्ट घेण्याची गरज नाही. सॅल्युटेशन म्हणजे संबोधन. मग संबोधन इट्स व्हॅरी फ्रॉम रिलेशन टू रिलेशन, डिअर सन किंवा डिअरेस्ट पापा वगैरे वगैरे, ब्रदर सिस्टर वगैरे, फ्रेंड, अशा पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता. अत्यंत जवळच्या मित्राला असेल तर असं प्रिय म्हणण्यापेक्षा एकेरीमध्ये उल्लेख तुम्ही तो करू शकता, पण येथे करू नका. परंतु इन जनरल इट हॅपन्स, इट्स द जनरल प्रॅक्टिस. ओके. त्यानंतर या ठिकाणी आहे मेन बॉडी, मेन बॉडी ऑफ द लेटर. आणि हा जी मेन बॉडी जी आहे, या मेन बॉडीला मी सोल ऑफ द लेटर असं म्हणेल. कारण का तर ही जर मेन बॉडी जर काढून टाकली तर बाकीचा जो आहे दॅट इज ओनली स्केलेटन. सो द मेन कंटेंट, मेन इंटेन्शन, मेन एम इज रिफ्लेक्टेड हिअर इन द बॉडी ऑफ द लेटर. आणि म्हणून अत्यंत महत्वाचा हा भाग आहे. आणि हे लिहिण्यासाठी मी सुरुवातीला जे सांगितलंय ना, रीडिंग, अंडरस्टँडिंग, त्याच्यानंतर थिंकिंग, रिमेंबरिंग, नंतर तो शेफ करणं, फ्रेमिंग द शेफ, ओके, आणि नंतर रायटिंग, व्यक्त होणं, या पद्धतीनं तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर कन्वे रिगार्ड्स टू ऑल ॲट होम. घरी जर असेल तर, कुठं हॉस्टेलला वगैरे इकडे तिकडे असेल तर त्याची गरज नाही. युअर्स लव्हिंग डॉटर, सन, फ्रेंड, नेफ्यू वगैरे वगैरे, आणि नंतर येते तुमचं नाव. पण इथे पुन्हा लक्षात ठेवा की वरती जे नाव लिहिलेलं आहे सेंडर्स नेम, तेच नाव या ठिकाणी, नाही तर वरती XYZ, येथे ABC. ओके, इट वोंट बी ऍक्सेप्टेड. सो दिस इज द क्लोजिंग ऑफ द लेटर. म्हणजे हा जो मॅटर आहे हा क्लोजिंग आहे, लेटरचा क्लोजिंग आहे. तर मला अपेक्षा आहे की तुमच्या हे लक्षात आलेलं आहे की कशा पद्धतीनं हे आहे. पुन्हा या ठिकाणी सांगतोय की पाठविणाराचा पत्ता, रिसिव्हरच्या पत्त्याची गरज नाही. त्यानंतर डायरेक्ट सॅल्युटेशन सुरू केलं, मेन बॉडी आणि क्लोजिंग. ओके. आता या ठिकाणी एक्झॅक्ट प्रॅक्टिकल करून दिलेलं आहे, पत्र सोडून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं हे पत्र लिहायचं. तर हे सुरुवातीलाच बघा, कुणाचा पत्ता आहे तर सेंडरचा ऍड्रेस आहे, ज्याला पत्र पाठवायचं आहे, जो पत्र पाठवणार आहे त्याचा ऍड्रेस या ठिकाणी दिलेला आहे. आणि बघा येथे कॉमा दिलेला आहे, कॉमा दिलेला आहे प्रत्येक सब पॉइंट्स नंतर. आणि जिथे ऍड्रेस संपला तिथे फुल स्टॉप आहे, तारीख संपली तेथे पण फुल स्टॉप या ठिकाणी दिलेला आहे. अर्थात नावानंतर दॅट इन्व्हर्टेड कॉमा इज नॉट इन्सर्टेड, इट्स नॉट गिवन, डू रिमेंबर. ओके. Then after completing this sender's address, direct dear Gautam. Dear Gautam is a salutation. हे सॅल्युटेशन या ठिकाणी आहे आणि ते पत्र या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ओके. आणि हा पहिला परिच्छेद या ठिकाणी आहे. मी वाचून दाखवतोय, एक्सप्लेन पण करतोय. इट इज गुड दॅट यू मेड अदर प्लॅन्स फॉर युअर व्हॅकेशन्स रादर दॅन कमिंग डाऊन टू अकोला टू स्पेंड टाइम विथ मी. म्हणजे अगोदरच सांगितलंय पहिल्याच लाईन मध्ये काय, इट्स गुड दॅट यू कॅन्सल्ड युअर प्रोग्राम, युअर टूर, युअर व्हॅकेशन प्लॅन टू कम टू अकोला टू स्पेंड टाइम विथ मी. सो इट इज अ गुड थिंग. सुरुवातीला सांगायचं हे चांगलं झालं की तू आता येत नाही येते. ओके. का तर आवर सिव्हिक कंडिशन्स, नागरी स्थिती, नागरी सुविधा, फॅसिलिटीज हॅव डिटेरिओरेटेड. दिस वर्ड, फोकस ऑन द वर्ड. शब्दांवरती लक्ष द्यायचं, कारण आफ्टर ऑल व्हॉट इज लँग्वेज? कलेक्शन ऑफ वर्ड्स इज कॉल्ड ॲज लँग्वेज. हा, ते मिनिंगफुली अरेंज असायला पाहिजे, ते बरोबर आहे, परंतु कलेक्शनच आहेत ना. भाषा म्हणजे शब्दांचा समुच्चय आहे. आणि डिटेरिओरेटेड हा एक नवीन शब्द तुमच्यासाठी कदाचित असेल. ओके.
have deteriorated, means have become worse and worse. Worsen. What worsen? Civic conditions. जी civic condition आहे ती worse झालेली आहे. Tremendously. म्हणजे अगदी tremendously ती worse झालेली आहे. And the situation has become almost unbearable. जी स्थिती आहे, it is beyond bearable. Okay. It is almost unbearable. जवळजवळ unbearable अशा प्रकारची ही सिच्युएशन, अशा प्रकारची ही स्थिती या ठिकाणी झालेली आहे. सो दिस इज द फर्स्ट. म्हणजे हे इंट्रोडक्शनच आहे असं म्हणून ना मेन बॉडीचं, की अरे गौतम तू येणार होतास परंतु तू ते कॅन्सल केलं. तू खूप चांगलं केलं, कारण या ठिकाणच्या ज्या नागरी सुविधा आहे त्या खूपच खालावलेल्या आहेत आणि परिस्थिती अशी झालेली आहे की इट हॅज बिकम अनबिअरेबल. म्हणजे सहन करू शकत नाहीत, सहन होऊ शकत नाहीत, अशा प्रकारची ही परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आता हा दुसरा परिच्छेद. हा जो दुसरा आहे याला मी अत्यंत महत्त्व देतो. लेटर मे बी फॉर्मल और मे बी इनफॉर्मल, कारण येथे एक्झॅक्ट ती मांडणी आहे, ते प्रेझेंटेशन आहे विच इज एक्सपेक्टेड और विच इज द रिफ्लेक्शन ऑफ द ॲडव्हर्टाइजमेंट और द न्यूज आयटम गिव्हन इन द ॲक्टिव्हिटी शीट. त्याचे हे रिफ्लेक्शन आहे. काय म्हणालेत बघा इथे. मोस्ट ऑफ अवर स्ट्रीट लाईट्स आर फ्युज्ड. बहुतांश जे स्ट्रीट लाईट्स आहेत दे आर फ्युज्ड. ओके. द नाईट्स आर डार्क अँड द रोड्स आर स्कॅरी. ॲज लाईट्स आर फ्युज्ड द नाईट्स आर डार्क अँड द रोड्स आर स्कॅरी. ओके. म्हणजे रस्ता जो आहे तो स्कॅरी, भयावह, टेरिफिक तो झालेला आहे. Because darkness is there. And why darkness is there? Because lights are fused. Innumerable cracks. Cracks are there. And cracks कशा आहे तर numerable म्हणजे मोजता येणार आहे. Innumerable. असंख्य in the road have made traveling by two-wheeler or four-wheeler quite dangerous. So see, lights are not there. Lights are fused, and so darkness is there on the roads, and as darkness is there, the roads are scary. Okay. And as the heat is there, there are various cracks on the roads, and it is dangerous for whom? For both two-wheeler riders as well as four-wheeler riders. दुचाकीसाठी सुद्धा आणि चारचाकी वाहनांसाठी सुद्धा हे अत्यंत डेंजरस आहे. Quite dangerous आहे. Cracks. Minor or major accidents are the order of the day. Look, two types of accidents are there. Some are minor, some are major. But this is our regular practice. This is the order of the day. म्हणजे this is the habit of we, the residents of MJK Park, to see, to hear, to listen. What about the minor and major accidents in our locality? Water supply is also scarce. म्हणजे water supply is also not sufficient. It is scarce. टंचाई आहे because of leakage of water pipes. Why water shortage is there? Because there is leakage. Where are the leakage? In the water pipes. Why the leakage are there in the water pipe? Because of negligence of the officers and the workers of municipal corporation. Even the drainages are blocked. Drainages सुद्धा ब्लॉक झालेले आहेत. म्हणजे बघा येथे काय सांगितलंय त्या सर्व समस्या. लाईटची समस्या सांगितली. लाईटमुळे त्या ठिकाणी डार्कनेस आहे आणि डार्कनेस असल्यामुळं स्केरी सिच्युएशन झालेली आहे. क्रॅक गेलेले आहे कशाला? रस्त्याला. म्हणून टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या अडचणी आहेत. मायनर अँड मेजर ऍक्सिडेंट्स आर देअर अँड ॲज देर इज द लिकेज इन वॉटर पाईप्स, वॉटर शॉर्टेज इज ऑल्सो देअर. आणि आणखी काय सांगितलं की ड्रेनेजेस सुद्धा ब्लॉक झालेले आहे. म्हणजे हा जो परिच्छेद आहे या परिच्छेदामध्ये सर्व समस्या या ठिकाणी कॉम्पॅक्टली मांडाव्या लागतात आणि तेव्हाच ते पत्र हे प्रभावी पत्र होऊ शकतं. आणि म्हणून सेकंड पॅरा ऑफ द मेन बॉडी इज क्रुशियल वन. डू फोकस ऑन इट. कॉन्क्लुडिंग पॅरा काय म्हणतोय? द म्युनिसिपल ऑथॉरिटीज स्नोअर. काय करतायत म्हणतो? ऑथॉरिटी स्नोअर. स्नोअर म्हणजे घोरत आहे ब्लिसफुली, हॅपीली, अनअवेअर ऑफ अवर सॉरी प्लाइट. आपले जे सॉरी जी प्लाइट आहे, जी
कंडिशन आहे आमची डिफिकल्ट, प्रॉब्लेमॅटिक. They are not aware. They are unaware of our condition. We have reached the limits. डोक्यावरनं पाणी गेलंय. Of our patience, संयमाचं. We are going to stage a protest. आता आम्हाला त्यांच्या विरुद्ध प्रोटेस्ट करायचं आहे. त्यांच्या विरुद्ध आम्हाला एक मोर्चा म्हणा किंवा काहीतरी त्यांच्या विरोधात आम्हाला सनदशील मार्गाने करायचं आहे ऑथॉरिटीच्या विरोधात. युअर्स अफेक्शनेटली. पण शेवटी म्हटलं नाही बरं का पुन्हा का तू येऊ नकोस, कारण येऊ नको हे अगोदरच झालेलं आहे. युअर अफेक्शनेटली कॉमा आणि अनुप पेटकर. अनुप पेटकर म्हणजे सेंडर जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. अशा पद्धतीने या तिन्ही बाबी या ठिकाणी 3 परिच्छेदामध्ये 3 गोष्टी मांडलेल्या आहेत. मला पूर्ण खात्री आहे की ते आपल्या लक्षात आलेलं असेल. आता याचं जे स्ट्रक्चर आहे, मार्कशीट, मार्क्स कसे आहेत, कारण आपल्याला माहित आहे की द क्वेश्चन ऑफ लेटर रायटिंग इज देअर, दॅट इज 5A and that is for 5 marks. And what is the marking scheme? Sender's address and date 1.5 mark. Salutation, संबोधन half, sender's address and date half mark. Salutation half mark. Then main body 2.5 marks. Again I reiterate, what? Main body, okay, is the soul of the letter. Do focus on it. Then closing is for half mark and use of grammatical structure is for 1 mark. It is also very important, grammatical structure. So like that, totally there are 5 marks. आणि हे लक्षात ठेवून तुम्ही जर त्या पद्धतीनं पत्र जर लिहिलं तर मला खात्री आहे की तुम्हाला जास्तीत जास्त 5 out of 5 can be तर ते मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे आपण आजच्या पाठामध्ये काय बघितलेलं आहे की लेटर रायटिंगचे जे 2 प्रकार आहेत ते 2 प्रकार या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. 2 प्रकार बघून त्याचा जो स्केलेटन आहे, स्केलेटन फॉर्मॅट, तो फॉर्मॅटही पाहिलेला आहे. आणि नंतर एक पत्र जे आहे ते पत्र थिअरीच्या रूपानं आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. तर हे पुन्हा तुम्हाला करावं लागणार आहे. त्यावेळेला यामध्ये तुम्हाला एक परफेक्शन मिळणार आहे. परंतु या स्लाइड्स जेथे जेथे तुम्हाला काही वाटतंय तेथे व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्याच्यावरती कंटेम्पलेट करणं गरजेचं आहे, मेडिटेशन करणं गरजेचं आहे. कारण का तर या व्हिडिओमध्ये सर्वांसाठीच सारखा वेळ दिलेला आहे. आता कुणाला वाटेल की व्हिडिओ फास्ट असायला पाहिजे होता, कुणासाठी तो ओके असेल, कुणाला वाटत असेल की नाही खूप स्लो झाला. तर इट इज द सिस्टम, इट इज द टेक्निकल सिस्टम, व्हिडिओ सिस्टम, व्हर्च्युअल क्लास. सो आय रिक्वेस्ट फॉर दोज who are unable to understand, pause the video, listen it, meditate on it, do the activity and then proceed further, so that you will understand and you will do all the activities of this informal letter. Is it okay, friends? तर मित्रांनो, इन्फॉर्मल लेटर हे कशा पद्धतीने ऍक्च्युअल असतं ते आपण आज समजून घेतलेलं आहे. इन्फॉर्मल लेटर जे आहे ते आपल्या हृदयाच्या जवळ आहे, कारण ते डिअर वन आणि नियर वनला लिहिलेलं असतं. आणि सुरुवात जी आहे जर आणि ऍक्च्युअली जर पत्र जर लिहिलं आणि ते मिळालं तर ते वाचायला सुद्धा भन्नाट वाटतं. आजच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या लेटर लिहिण्याचा सराव हा आपण प्रत्येकाने करायला पाहिजे, कारण त्यातनं आपलं जे कौशल्य आहे ते कौशल्य विकसित होत असतं. रायटिंग स्किलमध्ये अनेक जे टॉपिक्स आहेत, अनेक जे बीट्स आहेत, सब पार्ट्स आहेत, ते सर्वच महत्त्वाचे आहेतच. परंतु लेटर रायटिंग हा अत्यंत जवळचा, विद्यार्थ्यांच्या आणि सर्वच व्यक्तींच्या अत्यंत जवळचा असा भाग आहे. तो एक विशिष्ट फॉर्मॅटमध्ये लिहायचा असतो आणि तो फॉर्मॅट जो आहे तो डाव्या बाजूने सुरू झालेला आहे हे आता लक्षात ठेवायचं आहे. आणि कुठे पॅरेग्राफ झाला की त्याला थोडासा पुढे घ्यायची गरज नाहीये, तिथेच तो लिहायचा आहे. फक्त तिथे एक स्पेस जी आहे ती स्पेस थोडीशी अधिक द्यावी लागते. ती स्पेस सुद्धा आपल्या पीपीटी स्लाइड मध्ये आपण पाहिलेली आहे. अशा प्रकारचे हे इन्फॉर्मल लेटर या ठिकाणी आहेत. आणि या अगोदर आपण फॉर्मल लेटर सुद्धा बघितलं आणि आता हे इन्फॉर्मल लेटर बघितलं. प्रश्नपत्रिकेमध्ये अर्थातच कृतीपत्रिकेमध्ये
एक न्यूज आयटम असतो किंवा एक जाहिरात असते किंवा काही शेअर केलेली इन्फॉर्मेशन असते. ती इन्फॉर्मेशन शेअर केली की एका बाजूला इन्फॉर्मल लेटर आणि एका बाजूला फॉर्मल लेटर दोन्ही विचारलेले असतात. दोन्हींना आपल्याला जे वाटतं ते घ्यायचं आहे आणि ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. परंतु इन्फॉर्मल हे आता आपल्या जवळचं असतं म्हणून काही विद्यार्थ्यांनी इन्फॉर्मल घेतलं तरी हरकत नाही. परंतु खऱ्या जीवनामध्ये पुढे अधिकाऱ्यांना पत्र लिहिताना फॉर्मल लेटर सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून कभी ये कभी हो अशा दोन्ही पद्धतीचा सराव विद्यार्थ्यांनी करावा. एकच प्रकार करावा असं मी म्हणणार नाही. कारण तुमच्या क्षमता ज्या आहेत त्या क्षमता अमर्याद आहेत. फक्त त्या अमर्याद क्षमतांची तुम्हाला जाणीव व्हायला हवी आणि दिसामाजी काहीतरी लिहित जावे अशा पद्धतीनं रायटिंग. कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की रीडिंग आहे, अंडरस्टँडिंग आहे, त्यानंतर थिंकिंग आहे, रिमेंबरिंग आहे, रिशेप त्याचा करायचा आहे आणि या सर्व गोष्टी केल्या की नंतर रायटिंग येणार आहे. सौ बका एक लिखा आणि या पद्धतीनं तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. मला निश्चितच खात्री आहे की आजच्या या व्हर्च्युअल व्हिडिओ लेसनच्या इन्फॉर्मल रायटिंग लेटरच्या माध्यमातून इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना ही बाब समजलेली आहे. पण एक नम्र निवेदन सर्वच अध्ययनार्थींना आहे की डोंट टेक दिस व्हिडिओ just for your activity sheet of SSC board examination. The tricks and the techniques which I shared with you is the result of my 50 years experience. And so use all these tricks and techniques in your real time as well. The validity is not of 28 days, okay, or not for 12 months of the tricks and techniques which I shared with you, but the validity is lifelong validity. And I am confident enough that you are smart learners, you are smart teachers, you are smart students, and you will use these techniques in your complete life, in your thorough life. And for that, I, Dr. Sanjay Gaikwad, wish you all the best. Thank you for everyone for listening, hearing, and bearing me silently, steadily, and attentively. Thank you one and all. Thank you.